हरे कृष्ण सगळ्यांना. सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे आजच्या या अध्ययन वर्गामध्ये. ओम अज्ञानंतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्. हे कृष्ण करुणा सिंधो दीनबंधो जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. नमो विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणी. जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे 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 राम राम राम. हरे कृष्ण सगळ्यांना. पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे आजच्या या अध्ययन वर्गामध्ये. तर आपण थोड्याशा शॉर्ट नोटीसवर पण सगळ्यांनी तुम्ही सहकार्य केल्याबद्दल खूप धन्यवाद. तर आपण उद्याचा क्लास आज घेत आहोत. तर आपण दुसऱ्या अध्यायावर अजून आहोत. दुसरा अध्याय हा मोठा आहे, 72 श्लोक असल्यामुळे आपण थोडं हळू चाललो आहोत. तितकाच कळायला कठीण असा नाहीये, पण बराच विस्तृत प्रमाणामध्ये आहे. कारण यामध्ये कर्मयोग आहे, ज्ञानयोग आहे, भक्ती योग आहे आणि सगळ्या या योगांना म्हणजे भगवंतांशी जोडलं जाण्याची ही प्रक्रिया आहे. आणि म्हणूनच आपण ते अगदी इत्थंभूतपणे आणि सविस्तरपणे जाणून घेतोय. म्हणून मी तात्पर्य पण कुठेही गाळत नाहीये शक्यतो. कारण बरेचसे रेफरन्सेस असले तर आपण थोडंफार कटछाट करू शकतो. पण शक्यतो सगळं वाचण्याचा प्रयत्न आहे, की त्याने तुमचंही वाचन होतंय आणि प्रत्येक आपण त्या श्लोकाला विस्तृतपणे अ, त्याचं विवेचन करू शकतोय आणि चर्चा करू शकतोय. तर आपण पुढे जाऊया आणि त्याच्या आधी सांगण्याची गोष्ट की वैष्णव कॅलेंडर प्रमाणे शरद पौर्णिमा झाली परवाची, आपली कोजागिरी पौर्णिमा. त्याच्यानंतर दामोदर महिना सुरू झालेला आहे. तर ते भक्तगण आहेत, तुम्ही ग्रुपवर बघितलंच असेल. तर आपण दीपदान करतो आणि ही जी शरद पौर्णिमा तो त्रिपुरी पौर्णिमा हे दीपोत्सव म्हणून साजरा केला जातो. आणि दामोदर म्हणजे दाम आणि उदर. दाम म्हणजे दोरी, उदर म्हणजे पोट. भगवंतांच्या पोटाला ज्या उखळाला यशोदा मातेने बांधलं होतं. पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण हे जे पुस्तक आहे त्याच्यामधला अध्याय आहे, त्याच्यातला एक धडा आहे आणि त्याच्यामध्ये कथा आहे. तर ज्या उखळाला बांधण्याचे उखळ बंधन जी कथा आहे, तर त्याचा हा साजरा केला जातो हा महिना. आणि दामोदर महिना म्हणून हा साजरा केला जातो. आणि दामोदर अष्टकम आहे, ते पण मी शेअर करीन तुम्हाला ग्रुपवरती. तर दररोज म्हणजे जसं मी ग्रुपवर शेअर केलंय की दररोज ऑनलाईन सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. कुठे इस्कॉन मध्ये जाऊ शकत असलात लोकली, तर तुम्ही लोकली इस्कॉन मध्ये जाऊनही दीप अर्पण करू शकता. तर त्या दिव्यांनी पूजा करायची असते. त्या म्हणजे जे यशोदाने उखळाला बांधलेलं आहे त्या श्रीकृष्णाचं जे चित्र आहे आणि त्या ह्याची आरती करायची आहे भगवंतांच्या त्या रूपाची. आणि ती सुद्धा खूप सुंदर प्रकारे सांगितलेली आहे की जेव्हा पायाच्या भागाला, कमरेच्या भागाला आणि वरच्या भागाला भगवंतांच्या वरच्या शरीराला किती आणि ओवाळावं म्हणजे तर किती राऊंड. तर त्याप्रमाणे पायाच्या भागाला 4 राऊंड, त्याच्यानंतर कमरेच्या भागाला 2 वेळा आणि चेहऱ्याच्या भागाला 3 वेळा आणि पूर्ण त्या फ्रेमला म्हणजे पूर्ण भगवंत आणि यशोदेचं म्हणजे यशोदा मातेचं जे चित्र आहे तर त्याची पूर्ण अशी 7 वेळा आरती ओवाळावी असं दिलेलं आहे शास्त्रामध्ये. आणि खूप सुंदर कथा आहे आणि कार्तिक महिन्याचं महात्म्य मी सांगितलेलं आहे. तर आपल्याला ग्रुपवर सगळं शेअर केलेलं आहे. तर नक्की प्रयत्न करा आणि खूप महात्म्य आहे या कार्तिक महिन्याचं. तर त्याप्रकारे आपण जितकी भगवंतांची सेवा करू शकतो तेवढी निश्चित करण्याचा प्रयत्न असावा. तर ज्यांना शक्य असेल रोज संध्याकाळी तुम्ही तुम्हाला मी ते पण चित्रही पाठवीन. जर ते असेल तुम्हाला तुमच्याकडे तर तुम्ही नक्की किंवा राधा गोविंदांची किंवा कृष्णाची तुम्ही पूजा करू शकता आणि तो दीप ओवाळू शकता. ते दीपदान दिलं जातं. ते 6:30 ते 8:30 इस्कॉन मँगलोरशी पण जोडले जाऊ शकतात. तर तिथे ऑनलाईन टेम्पलच्या लिंकवर तुम्ही
दामोदर महिन्याच्या या कार्तिक महिन्याच्या उत्सवामध्ये सामील होऊ शकता. दामोदर अष्टकमचं ऑडिओ पण मी टाकेन तुम्हाला ग्रुपवरती. खूप सुंदर असं आहे ते अष्टकम. माझंही पाठ नाहीये, पण जसं जसं तुम्ही म्हणाल आपण म्हणतो तर निश्चित ते तुमच्याही मुखोद्गत होऊन जाईल. तर माझा आवाज येतोय का सगळ्यांना क्लिअर? माझी स्क्रीन दिसतीये? हो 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 माताजी. ठीक. तर आपण पुढे जाऊया. 2.46 वरून आपण बऱ्याच परवा काही चर्चा केली काही मुद्द्यांची. तर त्याच मुद्द्यांवरनं पुढे जात आपण हा अध्याय पुढे घेतोय. जसं निरनिराळ्या कारणांना जसं म्हटलंय की प्रत्यक्ष भगवंतांनी अर्जुनाच्या निरनिराळ्या अशा ज्या काही मनामध्ये शंका आहेत, मुख्य म्हणजे अर्जुनाची जी काही परिस्थिती झाली आहे, विषाद झालेला आहे, विषण्ण झालेलं आहे मन आणि त्या निरनिराळ्या कारणांनी झालेलं आहे. मनात करुणा दाटून आलेली आहे. पापी असल्याचा भाव कुठेतरी मनामध्ये आहे, आनंद वाटत नाहीये. या सगळ्या गोष्टींना कशा प्रकारे भगवंतांनी हाताळलेला आहे आणि त्याप्रमाणे त्याचा दृष्टिकोन बदलण्याचा जो अगदी प्रयत्न आहे भगवंतांचा, तर तो आपल्याला या प्रत्येक श्लोकांमधनं जाणून घेतोय आपण. तर आता पुढे जसं भगवंतांनी आपण आधीच्या श्लोकाचा थोडासा रेफरन्स घेऊया. आपण 46 वर होतो तेव्हा चा आपण रेफरन्स दिला होता. वेदैश्च सर्वैरहमेव वेद्यो वेदांत वेद विदेह. तर त्याच्यामुळे कशा प्रकारे भगवंत हे वेदांचा ज्ञाता आहेत आणि भगवंत हेच वेदांचा निर्माता आहे आणि अशा प्रकारे श्रीमद भागवतामधलं सुद्धा आपण तिथे रेफरन्स घेतला होता. आणि सगळ्यात शेवटच्या ह्याच्यामध्ये मग कलियुगाचं म्हणजे हे सगळं करणं हे प्रॅक्टिकली खूप कठीण आहे. कारण वेदांचा अभ्यास आणि वेदांचं अध्ययन करणं हे प्रॅक्टिकली जर प्रत्येकाला म्हटलं तर भागवत वाचणं हे अतिशय गरजेचं आहे. पण 12 स्कंद आहेत त्याचे वाचन सुरुवात केली तर आपल्याला अनेक काळ त्याच्यासाठी लागेल. तर नक्कीच शक्य आहे, अशक्य असं काहीच नाही. परंतु चैतन्य महाप्रभूंनी वेदाध्ययन करण्याऐवजी एखाद्या भावुक व्यक्तीप्रमाणे तुम्ही भगवंतांच्या पवित्र नामाचं कीर्तन का करता? कारण त्यांनी सांगितलं माझ्या गुरूंनी मला महामूर्ख ठरवलं. म्हणजे मी महामूर्ख असं त्यांना महामूर्ख आहे असं वाटलं आणि म्हणून त्यांनी हे कीर्तन करायला सांगितलं. तर इतका सोपा मार्ग आहे हा. हरेर नमः, हरेर नमः, हरेर नमः केवलम कलौ नास्ति एव नास्ति एव गतिर अन्यथा. भगवंतांचं नामस्मरण भगवंतांच्या पवित्र नामाचं कीर्तन करण्यामध्ये जो रममाण होतोय, तो सर्वश्रेष्ठ वेदांती महात्मा आहे. मग वेदांचा अभ्यास, शास्त्रांचा अभ्यास केला नाही केला तरी चालेल. केला तर योग्यच आहे. निश्चितच एक ब्राह्मण जसं आपण म्हटलं, की दान देताना ते ब्राह्मणाला संन्याशाला द्यावं, की कशाप्रकारे ब्राह्मण याला उच्च लेखलेलं आहे. ज्या वर्णाश्रम धर्माप्रमाणे ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि क्षुद्र. तर ब्राह्मण हे मोड ऑफ गुडनेस म्हणजे सत्व गुणामध्ये आहे. क्षत्रिय हे कुठेतरी राजसिक गुणामध्ये आहे आणि वैश्य हे कुठेतरी राजसिक आणि तामसिक गुणांचं कॉम्बिनेशन आहे. तर जे क्षुद्र जे आहेत ते तामसिक गुणामध्ये आहेत पूर्णपणे. तर इग्नोरन्स आहे त्यांच्यामध्ये. पण ते जे कार्य करतायत कुणालाही कमी लेखलेलं नाहीये भगवंतांनी. कारण भगवंतांच्या मते भगवंतांनी पुढे जेव्हा 3ऱ्या अध्यायामध्ये पुन्हा सांगितलंय, की 3ऱ्या-4थ्या अध्यायामध्ये की चतुश्रेणी म्हणजे हे जे चातुर्वर्ण विभाग आहे, हा का केलेला आहे? की हा गुण आणि कर्मानुसार आधारित आहे. कुठल्याही धर्मानुसार किंवा तुमच्या जन्मानुसार याचा कुठलाही काही संबंध नाहीये त्याच्याशी. पण तुमचे गुण आणि कर्म हे अतिशय महत्वाचं आहे. तर आपण पुढे त्याच्याबद्दल नक्कीच चर्चा करणारच आहोत. तर इथे वेदांचा अभ्यास म्हणूनच इथे जो कलियुगाचा यज्ञ आहे तो हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे इतका सोपा असा मार्ग दिलाय. श्री चैतन्य महाप्रभू हे अवतरले पृथ्वी तलावरती भगवंतांचा अंश घेऊन अवतरलेले आहेत आणि त्यांनी हा इतका सोपा असा मंत्र आपल्याकडे दिलेला आहे की ज्याचं नामस्मरण करून जो तो आपली प्रचिती घेऊ शकतो. खरोखर त्याच्यामध्ये जे काही त्याचं महात्म्य आहे आणि त्याच्यामध्ये जी काही पॉवर आहे, जसं मी परवा त्याचा पूर्ण अर्थ सांगितला. राधा राणीला आळवतोय की आम्हाला कृष्णाच्या भक्तीमध्ये ठेव. एवढंच मागायचंय हो भगवंतांकडे फक्त, की आम्हाला तुझ्या भक्तीत ठेव. बाकी सगळं मग जे न मागता सुद्धा भगवंत जे तुमच्यासाठी योग्य आहे ते सगळं मिळणार आहे.
तुम्हाला पाहिजे ते नाही मिळू शकत, पण योग्य आहे ते भगवंत नक्की देईल. मग तुम्हाला सगळं हव्यास आहे, मला हेही हवंय, मला तेही हवंय, मला भक्ती करायची पण मला सगळं त्याच्यातनं फळं हवी आहेत, तर नाही. आता आपण तेच बघणार आहोत. तर पुढचा श्लोक आहे, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफले हेतुर्भूमा मा कर्मफले हेतुर्भूर्मा ते संगोस्त्व कर्मणी. कोण वाचणार? हरे कृष्ण. वनिता माताजी, कोणाला वाचण्याची इच्छा आहे का? हो हो वाचते मॅडम. सायली माताजी, हरे हो कृष्ण. वाचते. आता आहे मी घरी, तोवर वाचते. ओके, ठीक आहे. हा हा. तुझे नियम कर्म करण्याचा तुला अधिकार आहे, पण कर्मफलांवर तुझा अधिकार नाही. तुझ्या कर्मफलास तू कारणीभूत आहेस आणि कधीही समजू नकोस. तसेच तुझे कर्तव्य न करण्यामागे मध्येही तू आसक्त होऊ नकोस. तात्पर्य, या ठिकाणी कर्म आणि विकर्म आणि अकर्म या 3 गोष्टींचा विचारणीय आहेत. प्राप्त प्राकृतिक गुणानुसार केलेले कार्य म्हणजे नियत कर्म होय. विकर्म म्हणजे शास्त्रांविरुद्ध केलेले कर्म आणि अकर्म म्हणजे स्वतःचे कर्म न करणे. अच्छा. भगवंतानी अर्जुनाला निष्क्रिय न होता कर्मफल कर्मफलेच्छरहित होऊन आपले विहित कर्म करण्याचा सल्ला दिला. जो आपल्या कर्मफलांवर आसक्त असतो तो आपल्या कर्मासही कारणीभूत असतो. अशा रीतीने तो या प्रकारच्या कर्मांचा उपभोग घेतो आणि त्यापासून दुःख उपभोगतो दुःख भोगतो. नियत कर्मांचा विचार केल्यास अशा अशा प्रकारचे अशा प्रकारचे कर्म 3 प्रकारच्या विभाजित करता येते. नित्य कर्म, नैमित्तिक कर्म आणि सकाम कर्म. शास्त्रांच्या आदेशानुसार कर्तव्य म्हणजे फलेच्छा विरहित केलेले कर्म, सत्वगुणयुक्त कर्म असे असते. फलाची आशा ठेवून केलेले कर्म बंधनकारक ठरते, म्हणून असे कर्म अशुभ असते. स्वतः ते नियत कर्म करण्याच्या प्रत्येकाला अधिकार आहे, पण त्याने फलावर आशा न ठेवता कर्म करणे आवश्यक आहे. असे निष्काम भावनेने केलेले कर्म निसंशयप्रमाणे निसंशयप्रमाणे मनुष्याला मोक्ष मार्गावर घेऊन जाते. म्हणून भगवंतानी अर्जुनाला फळाची आशा न धरता एक कर्तव्याची बाब समजून युद्ध करण्यास सांगितले. त्याने युद्धात भाग न घेणे ही आसक्तीची दुसरी बाजू आहे. सकारात्मक किंवा नकारात्मक कोणत्याही प्रकारची आसक्ती ही बंधनासाठी कारणीभूत ठरते. निष्कर्म हे पापमय आहे. यास्तव कर्तव्य म्हणून युद्ध करणे हा अर्जुनासाठी एकमात्र मुक्तीचा शुभदायी मार्ग होता. एवढंच. हरे कृष्ण. हरे कृष्ण. खूप सुंदर दिलेलं आहे. इथे कर्माची व्याख्या दिलेली आहे, कर्माचे प्रकार सांगितलेले आहेत, कशा प्रकारे कर्माला सगळा कर्माचा खेळ आहे. हो, जसं आपण 3-4 अध्याय त्याचा वारंवार उल्लेख होणार आहे. तर म्हणून इथे आपल्याला इथे कर्म काय आहे, तर कर्म काय आहे आणि कर्म म्हणजे काय, तर हे आधी आपण जाणून घेऊया की कर्म म्हणजे तुम्ही जे कर्म करता आहात, तर तुमच्या जे त्याचे विहित कार्य केलं जाते ते तुमचं कर्म आहे. आणि म्हणूनच नियत कर्म करण्याचा तुला अधिकार आहे. जे काही तुझी प्रिस्क्राईब ड्युटी म्हणजे तुझं जे कर्तव्य, तुझं जे कर्म आहे ते तुला करायचं आहे, पण कर्म फलांवर तुझा अधिकार नाही. ती जी कर्माची फळं की हे कर्म केलंय म्हणून मला हे मिळणार आहे आणि ते माझंच आहे. मी इतका राबतोय, मी इतके कष्ट करतोय, मला हे मिळतंय, हे सगळं माझंच आहे. ही कर्माच्या फळांवरची अपेक्षा. तुझ्या कर्मफळास तू कारणीभूत आहेस असे समजू नकोस. तसेच तुझे कर्तव्य न करण्यामध्येही तू आसक्त होऊ नकोस. खूप सुंदर भगवंतांनी समजावलंय. अर्जुनाला युद्ध करायला लावायचंय भगवंतांना, की तू
अगदी निर्भीडपणे युद्ध कर, पण ते समजावताना भगवंत किती किती योग्य प्रकारे सगळ्या गोष्टींचं विश्लेषण करतायत आणि सगळ्या प्रकारे मनातल्या त्याच्या संशयांना दूर करतायत. कारण मनातली जे काही तुझं आहे, कारण जे काही तू विचार करतोय, पहिली गोष्ट त्याने करुणा केली ज्यांच्याबद्दल, की तू शरीर नाही, तू आत्मा आहे. तू आत्म्याबद्दल कुठली करुणा करतोयस? त्याला तर काही करता येणार नाहीये. ते अविनाशी आहे. त्याचा नाश होणारच नाहीये. तो विचारच करू नकोस. मग पुढे जाऊन भगवंतांनी जे आता आनंद वाटत नाही, पाप वाटतंय, हो पण ते जे कर्म आहे, त्या कर्माचं फलितच तू भोगू नकोस ना. त्या कर्माच्या फळांचीच तू अपेक्षा ठेवू नकोस. असं कर्म तू कर. आणि म्हणून या ठिकाणी 3 प्रकार आपल्याला कर्माचे दिसतात. कर्म, विकर्म आणि अकर्म. कर्म म्हणजे काय? तर नियत कर्म. प्राप्त प्राकृतिक गुणानुसार केलेले कार्य म्हणजे नियत कर्म. म्हणजे तुम्ही जे प्राप्त तुमचे जे काही सत्व, रज, तम या 3 गुणांच्या प्रभावाखाली हा आत्मा जगतो. म्हणजे तुमचा जो जीवात्मा आहे, या 3 गुणांच्या प्रभावाखाली सगळं कर्म करतो. जे काही तुमचे गुण असतील, जे तुम्ही सत्व गुणात आहात, रजो गुणात आहात, तमो गुणात आहात. मग आपल्या अख्ख्या दिवसामध्ये सुद्धा आपण तिन्ही गुणांच्या मध्ये असतो. की सकाळची जी वेळ आहे ब्रह्ममुहूर्त ते 9 वाजल्यापर्यंत सत्व गुण आहे. त्यानंतर 9 ते 5 आपण कर्म करतो सगळं रजोगुणामध्ये. आणि मग 5-6 वाजल्यापासून जे निद्रिस्त म्हणजे आळस आणि सगळा जो मनामध्ये भरलेला असतो, निद्रिस्त अशी अवस्था आपल्याला होऊन जाते. कारण ते आपल्याला आवश्यक आहे, पण कुठेतरी तो आळस असतो, मादकपणा. त्याच्यामुळे ती तामसिक भावना आणि म्हणूनच जेव्हा म्हणतात, की नामस्मरण ठीक आहे, तुमचं राहिलं तर तुम्ही करू शकता. पण बऱ्याचदा आपण जेव्हा 16 माळा करतो, तर त्या माळा सकाळच्या त्या ब्रह्ममुहूर्तामध्ये, की त्या 4-4:30च्या वेळी जो काही अक्षरशः म्हणजे तुम्हाला तिथे प्रत्यक्ष भगवंतांचं अस्तित्व जाणवतं असा तो ब्रह्ममुहूर्ताचा काळ असतो. आणि आपल्याला तो फरक अगदी योग्यपणे आपण पडताळू शकतो. म्हणजे कुठेच पडताळण्याची आवश्यकता नसते काही, पण आपण अनुभवू शकतो रात्री, की त्या वेळेला केलेलं नामस्मरण आणि तुम्ही संध्याकाळी दुपारी केलेलं नामस्मरण याच्यामध्ये नक्की तुम्हाला फरक जाणवेल. कारण की ती वेळच तशी असते, ब्रह्ममुहूर्ताची वेळ असते. आणि म्हणून त्यावेळेला जी मंगल आरती जे इस्कॉनमध्ये सुद्धा सुरुवात केली जाते. 4:30 पासून सुरुवात केली जाते. मग 2:30-3 पासून सगळ्या भगवंतांना सगळं सजवणं, हे करणं आणि त्यानंतर 4:30ला मंगल आरती सुरू केली जाते. 4:30 ते 5 त्यानंतर 5 ते 7 त्या त्या काळामध्येच नामस्मरण केलं जातं. मग पुढची पूजा, गुरुपूजा असते आणि या सगळ्या नियतकालीन असं सगळं शेड्यूल आहे ती. म्हणजे भगवंतांना भोग लावण्याचे 6 प्रकारचे भोग लावले जातात. खूप सुंदर प्रकारे असं सगळं म्हणजे आम्ही इस्कॉन बंगलोरला असताना इतका सुंदर अनुभव घेतला त्याचा आणि प्रत्येक त्या भोगाचं पण इतकं वैशिष्ट्य आहे, की जो नैवेद्य दाखवला जातो, त्या प्रत्येक नैवेद्याचं वेगळं वैशिष्ट्य आहे. तर असं तो भाग आहे. तर मुख्य म्हणजे काय, की गुणानुसार भगवंत म्हणतायत, की तुमच्या गुणानुसार केलेलं कर्म म्हणजे तुमचं नियत कर्म जे तुम्ही करता आहात, तुमचं कार्य करता, ॲक्शन्स हे सगळं कर्म आहे तुमचं. विकर्म म्हणजे काय, की कुठेतरी विरुद्ध जाताय. शास्त्राच्या विरुद्ध जाताय. नो पार्किंग लिहिलंय तिथेच गाडी पार्क करायची. हॉर्न नो हॉर्न प्लीज म्हणते तिथेच हॉर्न वाजवायचं. हे हे झालं शास्त्राच्या विरुद्ध केलेलं कर्म. तिथे कुठेतरी नियम दिलेत, त्या नियमाविरुद्ध जाऊन वागायचं. ते विकर्म झाले. आणि अकर्म म्हणजे स्वतःचे कर्म न करणे. म्हणजे स्वतःसाठी कर्म नाही करायचंय. अकर्म म्हणजे ते निष्काम पद्धतीने करायचं. निष्काम पद्धतीने म्हणजे कशा प्रकारे ते कर्म करायचे, पण स्वतःसाठी नाही. स्वतःसाठी स्वतःचं कर्म नाहीये. ते भगवंतांना अर्पण करायचंय. जे काही कर्म आहेत, कर्माची फळं आहेत, ती भगवंतांना अर्पण करायची. आणि म्हणून भगवंतांनी अर्जुनाला निष्क्रिय न होता, की अर्जुन म्हणतोय नाही तर मी जातो जंगलामध्ये आणि संन्यास घेऊन बसतो. भगवंत म्हणतायत नाही तू निष्क्रिय संन्यास घेणं पळकुटेपणा झाला. पुढे जाऊन भगवंत सांगतायत आणि आधीच्याही काही अध्यायांमध्ये आपण बघितलंय, की कोणी तुझी स्तुती करणार नाही. तुझा शत्रूही तुझी स्तुती नाही करणार आहे, की "अरे बापरे! अर्जुन किती मोठ्या मनाचा आहे आणि त्याने एवढं-एवढं असं-असं केलं आपल्या नातेवाईकांसाठी आणि आपल्यासाठी." नाही. तो एक क्षत्रिय आहेस. तू क्षत्रिय म्हणून तुझं कर्तव्य केलंच पाहिजेस आणि हे तुझं कर्म आहे. तुझं विहित कर्म आहे. आणि म्हणूनच कर्म फल इच्छा रहित होऊन आपलं विहित कर्म करण्याचा सल्ला भगवंत अर्जुनाला देत आहेत. त्या कर्माच्या फळाची तू अपेक्षाच करू नको. ते युद्ध करतोयस ना, ते मला अर्पण कर. माझ्यासाठी ते युद्ध कर. म्हणजे तिथे बाइंडिंग नाहीच आहे हो काही. कर्म स्वतःसाठी नाही केलं तर कर्माचं बाइंडिंग पण नाहीये. आणि मग त्या कर्म फळांचा कुठेतरी उपभोग तर नाहीच घ्यायचा आहे, पण त्याचे भोगही भोगायला नाही लागणार. पण हेच कर्म जर स्वतः मग जो स्वतः त्या कर्मांचा उपभोग घेतोय, त्याचे भोगही तोच भोगतो. प्रभुपादांनी खूप छान उदाहरण दिले. प्रभुपाद बीचवरनं जात होते
आणि त्यांनी बघितलं काही जण मासेमारी करत होते, काही जण ते हौस म्हणून करत होते. ते नेट असतं ना त्याच्यामध्ये मासे पकडत बसले. मग प्रभुपाद म्हणाले, "बघा आता ते आनंद घेत आहेत मासेमारी आणि ते पकडण्याचा. पुढचा जन्म निश्चित आहे यांना, भोगायचंय त्यांना. त्यांना पण माशाचा जन्म येईल." कुठेतरी ते जन्मही निश्चित करतायत आणि त्या कर्माचा जो आनंद उपभोगतायत त्याची फळं सुद्धा भोगायला लागणार आहेत. आणि म्हणूनच इथे की जो त्या कर्मफळाशी बांधला जातोय, तो त्या कर्माशी बांधला जातोय आणि नेहमीच म्हणूनच त्याचे भोग त्याला भोगायला लागतात. पण हेच जर कर्मच भगवंतांना अर्पण केलं, सर्वं कृष्णार्पण, तर त्या कर्माशीही बांधीलकी नाहीये आणि त्या कर्मफळांचे भोगही भोगायला लागणार नाही. उपभोग तर सोडाच, कारण कर्मच स्वतःसाठी नाही. तर त्याचे भोग भोगायला लागणारच नाही. कुठेही बाइंडिंग राहत नाही. अगदी कर्म फल इच्छा रहित ते कर्म केलं जातं आणि तेच भगवंत अर्जुनाला सांगतात. अशा प्रकारे तू तुझं युद्ध कर. नियत कर्मांचा विचार केल्यास अशा प्रकारचे कर्म 3 प्रकारे विभाजित करता येते. नित्य कर्म, नैमित्तिक कर्म आणि सकाम कर्म. शास्त्राच्या आदेशानुसार कर्तव्य म्हणून फलेच्छ इच्छा वेळेत केलेलं कर्म सत्वगुण कर्म असतं. म्हणजे सत्वगुणात, रजगुणात आणि तमोगुणात. जसं मी आता ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य, शूद्र यांचा जसा फरक सांगितला, तसं हे जे सकाम कर्म केलं जातं, हे सकाम कर्म रजोगुणात केलं जातं. पण सत्वगुणामध्ये काय केलं जातं? तर सत्वगुणामध्ये फल इच्छारहित म्हणजे कर्माच्या फळाची इच्छा केली जात नाही. अशा प्रकारे ती कर्माची फळं भगवंतांना अर्पण करून त्या सत्वगुणामध्ये जे कर्म केलं जातं ते अतिशय योग्य प्रकारचं कर्म असतं. आणि फळाची आशा ठेवून केलेलं कर्म कुठेतरी बंधनकारक ठरतं म्हणून ते अशुभ ठरतं. मग रजोगुणात आपण बघतो, रजोगुणामध्ये कर्म केलं जातं, पुण्यकर्म केली जातात. पण फळाची अपेक्षा, मी हा अभिषेक करतोय, मी ही पूजा करतोय, कारण मला प्रमोशन मिळावं, मला असं मिळावं, माझ्या कुटुंबाला हे मिळावं, मला हे मिळावं. सगळं सगळं अपेक्षांपोटी आहे हो. डिमांड्स आहेत त्याच्यामध्ये सगळे. आणि मग ते कुठेतरी त्या कर्माच्या फळाशी पण बांधलं जातंय आणि त्या कर्माची फळं उपभोगताना त्याचे भोगही भोगायला लागणार आहेत. कारण कुठेतरी बाइंडिंग आहे त्या कर्माशी आणि मग असं कर्म कुठेतरी बंधनकारक ठरतं आणि पुन्हा ते त्या मृत्यू लोकामध्ये 84 लक्ष योनींमध्ये फिरत राहतो जन्म. पण निष्काम भावाने केलेलं कर्म निःसंशयपणे मनुष्याला मोक्ष मार्गावर नेते. कारण तिथे त्या कर्मफळाची अपेक्षा नाहीये, मग कर्माची बांधिलकीच नाहीये. आणि म्हणून मग गोलोकाकडे जाण्याचा मार्ग सुकर आहे हो तिथे. तिथे मोक्ष मिळणार, तिथे वैकुंठाला आणि पुढच्या धामाला, भगवंतांच्या धामाला निश्चितच जाता येणार. आणि म्हणून भगवंतांनी अर्जुनाला फळाची आशा न धरता एक कर्तव्याची बाब समजून युद्ध करण्यास सांगितले. त्याने युद्धात भाग न घेणे ही आसक्तीची दुसरी बाजू आहे. युद्धात भाग का घ्यायचा नाहीये? कारण तिथे कुठेतरी आसक्ती आहे त्याची. कारण तो शारीरिक भावनेशी जोडला जातोय. कारण मला युद्ध करायचं नाहीये. जर मी हे युद्ध केलं तर असं-असं होणार आहे. आणि मी युद्ध केलं तर युद्ध केलं, नाही केलं या दोन्ही गोष्टींमध्ये एक तर त्याचा संभ्रम आहे. पण पुन्हा युद्धात भाग न घ्यायचा आहे कारण मग मी काय जर मी युद्ध जिंकलो तरी मला कोणी माझे नसणार नातेवाईक, कोणी माझी कोणी ते बघायलाही नसणार माझं जिंकलेलं वगैरे आणि मी या सगळ्यातून म्हणजे मला नाही करायचं. कुठेतरी ते प्रोक्रॅस्टिनेशन आहे. मग अर्जुनाला युद्धच करायचं नाही आणि मग नैमित्तिक कुठे-कुठे कारणं भगवंताला तो सांगतो. पण ही आसक्तीची दुसरी बाजू आहे, कारण शारीरिक भावनेशी कुठेतरी निगडीत आहे सगळं. आणि म्हणून भगवंत म्हणतात, हे सगळं बाजूला ठेवून तू एक ड्युटी तुझी, तू एक फळाची अपेक्षा न करता तुझं कर्तव्य करायचंय. सकारात्मक असो किंवा नकारात्मक. कोणत्याही प्रकारची आसक्ती ही बंधनकारक ठरते. कारण कुठेतरी कर्माला ते बांधून ठेवते. निष्कर्म हे पापपुण्य आहे. यास्तव कर्तव्य म्हणून युद्ध करणे हा अर्जुनासाठी एकमेव. म्हणूनच कुठेही विकर्म करायचं नाहीये आणि कारण ते कुठल्या प्रकारचं पाप अंगावर घ्यायचं नाहीये. त्या कर्माशी बांधलं जायचं नाही. मग अशा प्रकारे कर्तव्य भावनेने केलेलं कर्म, फल, इच्छा रहित कर्म हेच एक अर्जुनासाठी उत्तम मार्ग आहे. हे भगवंतांनी अर्जुनाला सांगितलेलं आहे. म्हणून कर्मण्येवाधिकार असते मा फलेषु कदाचन. की त्या फळांची अपेक्षा न करता ते कर्म करायचे. हे सगळ्यात महत्वाचं आहे. ते निष्काम पद्धतीने केलेलं कर्म. कर्माशी बांधलं जाणार नाही. तू काळजीच करू नको, कारण ते कर्म तू मला अर्पण करतोस. आणि पुढे जाऊन भगवंत अर्जुनाला हेही सांगतायत, "अरे तू फक्त एक औपचारिकता करतोयस रे. तू फक्त एक माध्यम आहेस, साधन आहेस. मी या सगळ्यांना कधीच मारलेलं नाही. तू फक्त एक नैमित्तिक साधन आहेस त्यांच्यासाठी." हेही भगवंतांनी अर्जुनाला समजावले.
अशा प्रकारे कर्माला जाणून घे. कर्म, विकर्म, अकर्म आणि ह्या अकर्मापर्यंतच पोहोचायचंय. अकर्म म्हणजेच निष्काम पद्धतीने केलेलं कर्म, जे सत्व गुणाच्याही पलीकडे जातं. म्हणून त्या गुणातीत व्हायचंय. जेव्हा आपण गुणत्रय विभाग योग बघू किंवा मग पुरुषोत्तम योग पुढचा लगेचच आहे की भगवंत हे गुणातीत आहे. सत्व, रज आणि तमोगुणांचा तर त्यांच्यावर प्रभाव नाहीये, पण त्याच्याही पलीकडे आहे. आणि म्हणूनच अशी व्यक्ती कोण जेव्हा विचारलं जातं तेव्हा मग पुढे त्याचा खूप सुंदर प्रकारे वर्णन केलेलं आहे. तर अशा या गुणातीत, त्या गुणांच्या पलीकडे सत्वगुण पण कुठेतरी मानतोय, त्या सुखाशी मानतोय जेव्हा आपण ते विश्लेषितपणे चर्चा करू. कारण कुठेतरी ते खूप बांधतंय सत्वगुणाचं. नक्कीच चांगलं कळतंय, पुण्यकर्म केलं जातंय किंवा चांगली भावनाही आहे सत्वगुणामध्ये. कुठेतरी त्याच्याही पलीकडे जायचंय, तर त्या कर्माशी बांधलं जाणार. आणि म्हणून भगवंत अर्जुनाला सांगतायत की तू अगदी तुझं कर्तव्य योग्यपणे पार पाड. त्यामुळे उठ आणि निर्भीडपणे भगवंत सांगतायत अर्जुनाला, निर्भीडपणे अगदी तू युद्धाला सामोरा जा. हरे कृष्ण. योगस्थ कुरु कर्माणि संगं त्यक्त्वा धनंजय सिद्ध्य असिद्ध्यो समो भूत्वा समत्वम योग उच्यते. हरे कृष्ण. अच्छा, मला एक सांगा की कळलं का सगळ्यांना कर्माचं आणि काही म्हणजे गेल्या श्लोकामध्ये काही असेल तर तुम्ही नक्की विचारा. आपण पुढे कर्माचाच बरंच चर्चा आहे थोडीशी, पण कुणाला जर काही गेल्या अध्याय श्लोकामध्ये काही विचारायचं असेल तर नक्की विचारू शकते. माताजी, आसक्तीचा अर्थ सांगता प्लीज? आसक्ती म्हणजे कुठेतरी त्या गोष्टीविषयी, म्हणजे जसं मी म्हटलं, आसक्ती जेव्हा आपण म्हणतो तेव्हा ती कुठेतरी ओढ असते त्या गोष्टीची. म्हणजे त्या गोष्टीबद्दल वाटणारी, जेव्हा आपण म्हणतो अनर्थ निवृत्ती, म्हणजे आसक्ती ही कशाची, काम, क्रोध, मोह, मद, मत्सर आणि हे जे षड्रिपू आहे, तर आपल्याला कशा प्रकारे हा मोह आहे. आसक्ती म्हणजे मोह, कुठेतरी गोष्टीचा मोह पडलाय आणि म्हणून ती भावना ही चुकीची आहे. मोहात पडले म्हणजे कुठेतरी त्या शारीरिक संकल्पनेशी संघटित ती गोष्ट आहे आणि त्याच्यात मोहामध्ये अडकतोय आपण आणि म्हणूनच तो आत्मा त्या अम, अ, 3 गुणांच्या प्रभावाखाली, पण त्या षड्रिपूंमध्ये आणि त्या काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर या सगळ्यामध्ये अडकतोय, कारण त्या मोहापायी. आणि म्हणून पुढे जाऊन आपण खूप सुंदर अजून त्याची व्याख्या ऐकू. मोहापेक्षा ही जी लस्ट, म्हणजे एक प्रकारचं जे एक प्रकारची काय म्हणतो ना आपण त्याला, अजून एक वेगळ्या भावनेने जे आपण ती म्हणतो काम भावना, ती अजूनच किती अट्रॅक्टिव्ह असते आणि ती कशा प्रकारे मनुष्याचं सगळं पतन करू शकते हे आपण. तर मोह, आसक्ती म्हणजे मोह एखाद्या गोष्टीविषयी. ठीक आहे. ओके. ओके. म्हणजे आसक्ती चांगली नाही थोडक्यात असं. आसक्ती चांगली नाही, कारण आसक्ती कुठेतरी माणसाला अडकवते त्याच्यामध्ये. म्हणून आपण जेव्हा म्हणतो अटॅचमेंट, अटॅचमेंट हे ठीक आहे, पण डिटॅच लाईफ म्हणजे कुठेतरी ती आसक्ती तुम्हाला अडकवून ठेवते, बांधून ठेवते त्या गोष्टीशी. आसक्ती नसावीच असं नाहीये, पण कुठेतरी ते लिमिटेड, म्हणजे आसक्ती शेवटी मोहच झाला आणि ती कुठेतरी तुम्हाला त्या गोष्टीमध्ये अडकवून ठेवते आणि तो मोह मग तुम्हाला कुठल्या टोकाला नेऊ शकतो हेही पुढे भगवंतांनी सांगितलेलं आहे. कारण आधी तो मोह असतो, पण त्या मोहाचं कधी वासनेमध्ये रूपांतर होतं हे तुम्हाला कळत पण नाही. आधी मोह वाटतो, आधी नुसतीच ती गोष्ट आवडते. एक मिनिट मला यायचं. ओके. अशी आसक्ती, आधी ती आसक्ती वाटते, कुठेतरी फक्त अटॅचमेंट, मला ही गोष्ट आवडतीये. खूप छान याचं उदाहरण दिलंय. दुसऱ्या अध्यायाच्या शेवटीच आपल्याला ते जाणायचंय. खूप छान याच्याबद्दल प्रभुपादांनी उदाहरण दिले. आपण तेव्हाच ते नक्की डिस्कस करूया. तर ही जी मोह आणि आसक्ती आहे ही कधी वासनेत रूपांतर करते हे आपल्याला कळत पण नाही आणि ही वासना वाईट आहे. येते आणि लक्षात? आसक्ती मनुष्याला मुक्ती पथाकडे कधीही नेत नाही असं पण नाही, म्हटलंय. नाही. कारण ती ओढ आहे ना शेवटी, जसं मी म्हंटल, कारण मग ती ती ओढ आहे ना, ती माणसाला अडकवून ठेवणार, त्या कर्माच्या बंधनात अडकवून ठेवणार ना. कारण तुम्हाला ते कर्माविषयी, तुम्हाला ते करण्याची, की मला ही गोष्ट आवडते म्हणजे मग ती माझ्यासाठी, मग तिथे मी आला ना. मला आसक्ती आहे, मला त्या गोष्टी आवडत आहेत, त्याच्यामुळे मग कुठेतरी त्या गोष्टी करताना त्याच्या फळाशी पण उपभोग घ्यायचा आहे आणि मग त्या कर्माशी बांधिलकी पण येते. मग ती बांधिलकी तुम्हाला तिथे अडकवून ठेवते, तो मोह तुम्हाला तिथे अडकवून ठेवतो.
मग हो, तिथे बरोबर. मोक्ष नाही मोकळा होऊ शकत. पण ते आपण आता संसारी असल्यामुळे इतरही संसाराच्या गोष्टी बरोबर आहे. मी अडकूनच तेच असतो. सांगते. अगदी बरोबर आहे. हं, प्रपंचामध्ये जबाबदाऱ्या करणं, पण त्याच्यातनंही हं, भगवंतांनी खूप सुंदर पुढे सांगितलेलं आहे, की हं, तुम्ही तुमच्या जसं अर्जुनाला पण सांगितलं हो, अर्जुनाला कुठे संन्यास हं, घ्यायला सांगितलंय भगवंतांनी. हो. अर्जुनालाही सगळं संसारिक जबाबदाऱ्या पार पाडत-पाडतच युद्ध हे सुद्धा तो एक भाग आहे त्याच्या जबाबदारीचा, कारण तो क्षत्रिय आहे. तसं हं, गृहस्थाश्रमात राहून सुद्धा तुम्ही तुमच्या जबाबदाऱ्यांचं पालन करून तुम्ही भगवंतांना अर्पण जे काही करता आहात, हं, 12व्या अध्यायात खूप सुंदर भगवंतांनी तुम्हाला ऑप्शन्स दिलेत. साधना भक्ती नाही करू शकत, तर तुम्ही हे करा. तुम्ही दुसरं म्हणजे कशाप्रकारे भगवंतांनी सांगितलंय, की तुम्हाला इच्छा असेल तिथे मार्ग आहे. भगवंतांनी मार्ग हं, दाखवलाय. भगवंतांनी स्वीकारलेलं आहे हो सगळ्यांनाच. हं, भगवंतांनी सत्व, रज, तमोगुणातल्या व्यक्तींना अगदी असुरांना पण भगवंतांनी स्वीकारलेलं आहे. आणि सगळ्यांची सोय भगवंत करतायत. सगळ्यांना कुठे काही कमी पडू देत नाही. पण म्हणून प्रश्न कुठे येतोय, की भगवंतांचं विस्मरण होण्याचा आणि म्हणून ती कृतज्ञता कुठेतरी मनुष्य विसरलाय हो. हं, कारण हं. सगळं माझ्या ह्याच्यामध्ये, प्रपंचामध्ये सुद्धा करू शकताय, पण सर्वं कृष्णार्पणम्. जे काही करता आहात, त्या काही करताय, जबाबदाऱ्या करा. आपल्या मुलाबाळांचा सांभाळ, आपण सगळ्या आपल्या संसाराच्या जबाबदाऱ्या सांभाळत-सांभाळत करायचे. पण भगवंतांविषयीची जी ग्रॅटिट्यूड, ती जी एक भावना आहे कृतज्ञतेची आणि मग आपण जे नामस्मरण करतो, भगवंतांची सेवा करणं. मग ज्या हं, प्रकारच्या, ज्या नवविध भक्तीच्या सेवा सांगितलेल्या आहेत, तुम्ही या ना त्या प्रकारे नक्कीच भगवंतांशी जोडलेले राहू शकता. भगवंत हं, म्हणतच नाहीयेत हो, तुम्ही 4-5 तास जा आणि मंदिरामध्ये जाऊन तिथे माझं नामस्मरण करा, असं भगवंत सांगतच नाहीये. तुम्ही हं, अगदी तुमचा स्वयंपाक करताना सुद्धा नामस्मरण करू शकता. हं, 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 ती हं. हो. कृतज्ञता महत्वाची आहे. ते स्मरण महत्वाचं आहे. हं, तेच विस्मरण झालंय हो मनुष्याला आणि म्हणून हं, मनुष्य हं, अहंकारात जातोय, खोट्या इगोमध्ये जातोय. तो फॉल्स इगो आहे ना, तो मनुष्याला मग हं, सगळा तिथे अहम, मी, तो मी मनुष्याला फक्त म्हणूनच हं, तिथे कुठेतरी आणि मग मग आपण इथे निराकारवादी, मायावादी, मग मायावादी लोक जे भगवंतांचं हं, अस्तित्वच जाणत नाही. त्यांचा प्रश्नच येत नाही. भगवंत म्हणतात अशांचं काहीच करू शकत नाही. कारण ते त्या आसुरी आणि ज्या राक्षसी भावनेमध्ये असतात. पुढे जाऊन हं, भगवंतांनी जे 4 प्रकारचे लोक आहेत, ते भगवंतांना शरणच येऊ शकत नाही. जे हं, नराधम आहेत, जे मूर्ख आहेत, आसुरी आहेत, राक्षस आहेत, हं, ते त्या त्या लोकांचं काहीच होऊ शकत नाही. परंतु भगवंत सांगतायत, की ज्या प्रकारे की तुम्ही वी आर दी फॉर्च्युनेट वन्स टू गेट दी असोसिएशन. आपण जे हे आपल्याला ही हं, आध्यात्मिकता कळण्यासाठी आपल्याला कुठेतरी सुदैवाने आपण या मार्गावर आलेलो आहोत. त्या मार्गावरती कुठेतरी प्रगती हं, करायची असेल, तर ही भावना पुढे दृढ करण्याचं नक्कीच गरज आहे. आणि म्हणून हे ज्ञान भगवंतांनी दिलं. याच्यातनं हं, घ्यायचंय काय, की आपल्या सांसारिक जबाबदाऱ्या सांभाळून आपण त्या जबाबदाऱ्या हं, पार पाडणं हे सुद्धा आपण एक आपलं कर्तव्य आणि ही आपण सेवा करतोय. भगवंताने जे दिलेलं आहे, त्या गोष्टींना आपण योग्यपणे सांभाळून आणि योग्यपणे आपली कर्तव्य निभावणं ही सुद्धा आपली एक सेवा आहे भगवंतांप्रती. हं, देह भगवंतांनी दिलेला आहे. पण त्या हं, देहाला कशाप्रकारे नीट ठेवायचंय आणि का शरीराला व्यवस्थित ठेवायचंय, का काळजी घ्यायची? कारण निश्चित ती भगवंतांची सेवा करण्यासाठी आणि ते आध्यात्मिकता स्वतःमध्ये दृढ करण्यासाठी आणि आपल्या ज्या प्रापंचिक जबाबदाऱ्या आहेत, त्या सगळ्या योग्य प्रकारे पार पाडण्यासाठी. हं, करू शकतो. मार्ग आहे म्हणून अगदी नोकरी-धंद्यात असलेला माणूस मग बिझनेसमध्ये आहे, ह्याच्यात आहे. पण तुम्ही कुठेतरी ते ग्रॅटिट्यूड मनामध्ये असा, की मी एवढं मिळवतोय. रूप गोस्वामींनी सांगितलं, ज्याचा मी परवा तुम्हाला विभागणी सांगितली. अगदी तितकं शक्य नसेल, तरी तुम्ही जे कमवता आहात, त्यातला 1 महिन्याला मला एवढं मिळतंय, मला सगळं आहे भगवंतांच्या कृपेने. सकाळी उठून फक्त एवढी भगवंतांना एक ते म्हणजे आपण म्हणतो ना, ती कृतज्ञता व्यक्त केली भगवंतांपोटी, तरी दिवस कसा सुरू होतो बघा, की नामस्मरणाची 1 माळ जपा आणि भगवंता खरोखर आभारी आहे, की जे मला तू दिलंयस. आपल्याला जे निरोगी शरीर भगवंताने दिलेलं आहे, हीच मोठी देण आहे आपल्यासाठी. आपलं काय आहे हो? सगळं दिलेलं आहे त्यांनी आणि त्यालाच हं, आपण ती जी कृतज्ञतेची भावना आपण व्यक्त करतो, तिथेच हं, आपण भगवंतांशी जोडले जातो. कृष्णार्पणमस्तू म्हणतो आपण अगदी तर. बरोबर. तिथेच हा योग आहे आणि हा इतका सुंदर योग आहे म्हणून हा जो भक्तीचा टप्पा आपण जेव्हा सुरू करू, इतका सुंदर मार्ग आहे, की म्हणून भक्तीमध्ये जेव्हा जाऊ, की भक्तीसारखी अवीट गोडी नाहीये. आणि म्हणून भक्त भगवंतांसाठी विशेष आहे. ज्याच्यामध्ये याच्यामध्येही दिलंय. पण 7व्या अध्यायापासून आपण खूप सुंदर अजून पुढेही त्याचा त्याची चर्चा करू. पण कर्माविषयी खुलासा झाला का सगळ्यांना? हो, कळलं सगळं? आणि जे निष्काम कर्म म्हटलंय तेच कृष्ण भावना भावित कर्म. तेच कृष्ण कॉन्शियसनेस जो आपण म्हणतो, की ती भावना जी आहे, ती भावना इथे महत्वाची आहे.
ठीक आहे. अजून काही हम्म. असलं मनामध्ये तर नक्की आपण पुन्हा शेवटी वेळ देऊया. तर पुढे जाऊ आपण. कोणाला वाचायचं आहे? मी श्लोक वाचून झालेला आहे. हो. अजून कोणाला भाषांतर. व्हॉलेंटिअरिंग करायचं असेल तर तुम्ही हँड रेज करू शकता. हे अर्जुना, तू येस. योगात स्थिर हो. योगात स्थिर होऊन तुझे कर्तव्य कर आणि यश अथवा अपयश यांच्याबद्दलची आसक्ती टाकून दे. मनाच्या अशा समतोलपणाला योग म्हणतात. तात्पर्य, श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की अर्जुनाने योगयुक्त आचरण करावे. आणि योग म्हणजे काय? योग म्हणजे नेहमी क्षुब्ध करणाऱ्या इंद्रियांना ताब्यात ठेवून परमेश्वरावर मनाची एकाग्रता करणे. आणि परमेश्वर म्हणजे कोण? तर परमेश्वर म्हणजे भगवंत. आणि तो स्वतः अर्जुनाला युद्ध करण्यास सांगत आहे. म्हणून अर्जुनाला युद्धाच्या परिणामाशी काही करायचे नाही. लाभ होणे अथवा जय प्राप्त होणे हा कृष्णाचा संबंध आहे. अर्जुनाला फक्त कृष्णाचा सांगण्याप्रमाणे करण्याचे उपदेश करण्यात आला आहे. कृष्णाच्या सांगण्याचे अनुसरण करणे हाच खरा योग आहे. आणि ज्या प्रक्रियेला कृष्ण भावना म्हणतात त्या प्रक्रियेत या योगाचे आचरण होते. केवळ कृष्ण भावनेमुळेच मनुष्य स्वतःच्या मालकी अधिकाराची भावना टाकून देऊ शकतो. मनुष्याने कृष्णाचा दास झाले पाहिजे, कृष्णाचा सेवक झाला पाहिजे किंवा कृष्णाचा दासानुदास झाले पाहिजे. कृष्ण भावनेने कर्तव्य करण्याचा हाच खरा मार्ग आहे. केवळ हाच खरा मार्ग मनुष्याला योगाच्या आचरणात सहाय्य करतो. अर्जुन हा क्षत्रिय आहे म्हणून तो वर्णाश्रम धर्म संस्थेत सहभागी होत आहे. विष्णू पुराणात असे म्हटले आहे की वर्णाश्रम धर्मात श्री विष्णूला संतुष्ट करणे हाच संपूर्ण उद्देश आहे. भौतिक जगातल्या नियमाप्रमाणे स्वतःला संतुष्ट करणे असे कोणी करू नये. तर मनुष्याने श्रीकृष्णाला संतुष्ट करावे. यावरून मनुष्याने कृष्णाला जर संतुष्ट केले नाही तर मनुष्याच्या वर्णाश्रम धर्माच्या तत्वांचे योग्य रीतीने पालन करता येणार नाही. अप्रत्यक्षपणे कृष्णाने अर्जुनाला याप्रमाणे आचरण करण्याचा उपदेश केला आहे. हरे कृष्ण, हरे कृष्ण. हरे माताजी, कृष्ण. तुम्ही तुमच्या पुस्तकातून वाचताय का हो, तुमच्या हो, हो. जवळच्या? हो, माझा त्या मोबाईलवरचं मला खूप बारीक न दिसत नाही म्हणून राईट. मगाशी खूप मग होत जशी होता. आहे तशी आणि जशी माझा आहे लॅपटॉप नाहीये. लेटेस्ट एडिशन आहे का तुमचं हे? नाही नाही, अहो बरंच आधीच आहे. अच्छा, जुनं आहे. जशी आहे तशीच आहे, बरोबर आहे. हा हा, बरं. नाही, सगळी हो, वाक्य तीच आहे, कुठेतरी फक्त हो. रचनेमध्ये थोडासा थोडी फरक. वाक्य रचना वेगळी आहे, वाक्य कल्पना. रचना बदलते. हो, हरकत नाही, हरकत नाही. पण पुस्तक तेच सगळं आहे तोच आहे. म्हणजे. येस, जशी आहे अर्थ तशी. तोच आहे. तर इथे हरे पुन्हा तेच सांगितलेलं आहे की भगवंत अर्जुनाला जो सांगताय की तू त्याच्या यश अपयशावर कुठलाही ओढ ठेवू नकोस. कारण शेवटी अर्जुन जेव्हा म्हणतोय भगवंतांना की मला आनंद वाटत नाहीये, मला पापमय भावना वाटते, तिथे कुठेतरी त्याच्या शारीरिक म्हणजे त्याला वाटणारी की मी जर असं केलं तर मला असं वाटेल, हे सगळं जे भगवंतांना तो सांगतोय, तिथे भगवंत त्याला सांगता आहेत की तू योगयुक्त कर्म कर. हा योग म्हणजे काय आहे? तर भगवंतांशी जोडलं जाणं. परमतत्व म्हणजे भगवान आहेत आणि भगवंत स्वतः अर्जुनाला स्वतः युद्ध करण्यास सांगत आहेत. युद्धाच्या परिणामांशी त्याचं कुठलंही कर्तव्य नाही. मग त्याला यश मिळो, पण तरीही भगवंतांनी दुसऱ्याही मार्गाने सांगितलंय. आधीच्या अध्यायात आपण बघितलं श्लोकांमध्ये की जर तू जिंकलास तर तुला पृथ्वीवर राज्य करायचंय आणि तू हरलास म्हणजे तू मारला गेलास तरी पण तुला स्वर्गलोक उपलब्ध होणार आहे. कारण तू पुण्यकर्म केलेस, तू अधर्माविरुद्ध लढलेला आहेस. त्याच्यामुळे तुला नक्कीच स्वर्गलोकाची प्राप्ती होईल. त्यामुळे तिथे कुठेच तुझं नुकसानही नाहीये. हेही भगवंताने त्या अप्रोचने भगवंत अर्जुनाला सांगितलेलं आहे. निरनिराळ्या प्रकारे भगवंत अर्जुनाला हेच समजायचा प्रयत्न करतायत की युद्ध करणं तुझं कर्तव्य आहे. आणि म्हणून इथे भगवंत आता जेव्हा निष्काम पद्धतीने कर्माची भावना जेव्हा भगवंतांनी खुलासा करून सांगितलेली अर्जुनाला, तेव्हा भगवंत सांगतायत की युद्धाच्या परिणामांशी तुझं कुठलंही कर्तव्य राहणार नाही आणि अशा प्रकारे लाभ असो किंवा जय असो हा भगवंतांचा प्रश्न आहे. श्रीकृष्णांच्या आदेशानुसार अर्जुनाचं कार्य करण्याचा त्यांना सल्ला देण्यात आला. तू तुझं फक्त कर्म कर, त्या कर्माची फळं तू विचारही करू नकोस त्याचा. तू फक्त
फक्त तुला सांगितलेलं तुझं कर्तव्य कर. मग त्याला अनुमती देणारे कोण आहेत हो? भगवंत आहे. भगवंतांच्या परवानगीशिवाय गवताचं पात देखील हलू शकत नाही. ते सगळं भगवंतांवर सोडून द्या हो. आणि म्हणून जेव्हा अर्जुनाचे कार्य करण्याचा त्यांना अर्जुनाने कार्य करण्याचा त्याला सल्ला देण्यात आलेला आहे, श्रीकृष्णाच्या आज्ञेचं पालन करणे हाच वास्तविक योग आहे आणि याचेच पालन कृष्ण भावनामृत पद्धतीमध्ये केले जाते. जे काही कर्म केलं जातं सर्वं कृष्णार्पण. जे काही करतो आहे तिथे कृतज्ञता ही भगवंतांप्रती व्यक्त केली जाते. भगवंत प्रत्यक्ष पुढच्या 10व्या अध्यायामध्ये जसं आपण पोहोचू तसं प्रत्यक्ष भगवंत काही गोष्टींचा खुलासा करून सांगत आहे. कारण भगवंतांना कोणीच जाणू शकत नाहीये. मूळ सुद्धा भगवंतांचं कोणाला माहिती नाहीये. असे भगवंत आहेत आणि तेच भगवंत अर्जुनाला इथे सांगतायत, की तू कुठल्याही निर्णयाची, कुठल्याही त्या रिझल्टची तू काही काळजी करू नकोस. तू फक्त तुझं कर्म कर, पार पाड. कृष्ण भावनामृताद्वारेच म्हणून आपण जेव्हा म्हणतो, की मॅन प्रपोजेस, गॉड डिस्पोजेस. तुम्ही भले लाख गोष्टी अशा कराल. मी असं प्लॅन केलंय, ते प्लॅन केलंय. मला सांगा किती गोष्टी तुमच्या प्लॅन प्रमाणे होतात? प्लॅन प्रमाणे कधी होईल हो, ठीक आहे. काही दैनंदिन छोट्या-मोठ्या गोष्टींचा वेळ, पण जेव्हा बरेच प्लॅन्स केले जातात आणि काही गोष्टींचा तिथे बराच बदल होतो. कारण तिथे कुठेतरी तुम्ही फक्त एक निमित्त आहात हो. तुम्ही फक्त तुमच्या गोष्टी करता आहात, पण तो अनुमती देणारा आहे. त्यांनी तुम्हाला इच्छा करण्याची सूट दिली आहे. ती तुम्ही इच्छा करता आहात, पण ती इच्छा तडीच जाणं, हे सगळं भगवंतांवर अवलंबून आहे हो. आणि म्हणून मनुष्याने श्रीकृष्णांचा सेवक. शेवटी भावना काय आहे बघा. खूप लक्षात घ्यायचा प्रयत्न करा, की कृतज्ञता. जेव्हा तुम्ही चैतन्य चरितामृतामध्ये पण चैतन्य महाप्रभूंनी लिहिलेलं आहे, दासानु दासानु दासानुदास. सेवकाच्या सेवकाच्या सेवकाचा सेवक आहे. ही जेव्हा तुमच्यामध्ये भावना येईल ना, तेव्हा तुमचा तो अहंभाव बघा, प्रयत्न करून बघा. एका डॉक्टरचं सुद्धा मी WhatsAppवर बघितलं, की जे काही मी सकाळी करतोय, म्हणजे शेवटी ते इन्स्ट्रुमेंट आहे त्याच्या हातामध्ये, ते डॉक्टर करतोय सगळं, पण जेव्हा त्या दिवसभराचे सगळे जे काही मी केलंय, ते फक्त भगवंतांच्या इच्छेने आणि फक्त शेवटी कितीतरी तुम्हाला या कृष्ण भावनेमध्ये कितीतरी डॉक्टर्स आहेत. म्हणजे आम्ही आता या भक्तिवृक्षाचे ग्रुप्स आहेत, गायनेकोलॉजिस्ट आहेत, कितीतरी वेगवेगळे डॉक्टर्स आहेत, की शेवटी कसं आहे माहितीये का, की कितीही मनुष्याने प्रगती करू दे हो, कितीही प्रगती करू दे, सँक्शन कोण करतंय? सँक्शन करणारा तो बसलाय वरती. त्यांनी सँक्शन केल्याशिवाय काहीच पुढे होणार नाहीये हो. ही भावना मनात जपणं खूप गरजेचं आहे. आणि म्हणून तिथे कुठेतरी ती कृतज्ञता, तिथे कुठेतरी ती सेवकाची भावना, सेवाभाव हा मनामध्ये आणणं हे अत्यंत गरजेची गोष्ट आहे. कारण मनुष्याचं कसं झालेलं आहे ना, मनुष्याचा अहंभाव इतका डॉमिनंट झालेला आहे ना, की तो फक्त मीपणामध्येच आपण बघतोय आणि आपल्याला अगदी धडधडीत उदाहरणं सुद्धा दिसतात हो या भौतिकतेमध्ये. त्याचे परिणाम आणि सगळ्याचं काय फलित होतं हेही आपल्याला माहिती. खूप सुंदर पुढे आपण जेव्हा 13वा अध्याय घेऊ ना, खूप सुरेख अध्याय आहे आणि त्याच्यामध्ये इतकं भगवंतांनी पुन्हा ते कर्माचे सुद्धा भगवंतांनी घटक दिलेले आहेत. इतकं सुंदर विश्लेषण केलंय भगवंतांनी. ससच सोडून नाही दिलंय हो सगळ्याला. खूप छान सांगितलंय समजावून, की कर्म म्हणून कर्म असं नाही, त्या कर्माचे सुद्धा घटक दिलेत भगवंतांनी आणि ते खूप छान प्रकारे आपण करू. म्हणून मी कुठेतरी पुढे शिरत नाही. मला टप्प्या-टप्प्यानेच जायचंय. पण सांगण्याचा मुद्दा हा आहे, की अशा प्रकारचं कर्म, कृष्ण भावनेमध्ये कर्म करण्याचा हाच एक योग्य मार्ग आहे आणि या मार्गाद्वारेच आपण योगयुक्त कर्म करू शकतो. हा योग लक्षात घ्या. भगवंतांशी जोडलं जाण्याचा. बघा साधा नैवेद्य आपण जेव्हा भगवंताला अर्पण करून जेव्हा आपण खातो, जे काही घरामध्ये मग तुम्ही साधा वरण-भात बनवा. पुढे 9व्या अध्यायात भगवंत सांगतायत, "पत्रं पुष्पं फलं तोयं यो मे भुक्त्या प्रयच्छति." भगवंतांना काहीच नकोय. एक पान, फळ, फूल किंवा अगदी पळीभर पाणी सुद्धा भगवंतांना संतुष्ट करतं हो. पण ती संतुष्ट करण्याची भावना अशीच असावी, की मी हे भगवंतांना संतुष्ट करण्यासाठी करतो. स्वतःच्या संतुष्टीसाठी नाही. आणि म्हणून असं म्हटलेलं आहे, की "आत्म इंद्रिय वांछो तारो नाम काम आणि श्रीकृष्ण इंद्रिय वांछो तारो नाम प्रेम." स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी केलेली गोष्ट ही कामवासनेत नाही. ती वासना आहे. ती वेगळ्या प्रकारची तृप्ती आहे. पण जेव्हा भगवंतांच्या
इंद्रियांसाठी आणि भगवंतांच्या संतुष्टीसाठी कर्म केलं जातं ते प्रेमापोटी केलं जातं. आणि म्हणूनच मनुष्याने स्वतःची संतुष्टी न करता श्रीकृष्णांना संतुष्ट केलं पाहिजे. म्हणून जोपर्यंत मनुष्य श्रीकृष्णांना संतुष्ट करत नाही तोपर्यंत तो वर्णाश्रम धर्माच्या तत्वांचं पालन योग्य रीतीने करू शकत नाही. काय आहे हे वर्णाश्रम धर्म आपण अजून विश्लेषितपणे जाणूया पुढच्या 3-4 अध्यायात अजून सखोलपणे आहे. मी आधी तुम्हाला बेसिक सांगितलं त्याचं ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र. आणि हे जे आश्रम आहेत त्याच्यामध्ये ब्रह्मचर्याश्रम आहे, गृहस्थाश्रम आहे, वानप्रस्थाश्रम आणि संन्यास आश्रम. हे चारही गोष्टी या चारही आश्रमातून आणि चारही वर्णांचा कशा प्रकारे महत्व आहे तर ते गुण आणि कर्मानुसार आहे. कुठल्याही प्रकारच्या जन्म किंवा धर्मानुसार नाहीये. हे सगळं मनुष्याचं केलेलं आहे स्वतःच्या सोयीसाठी. घाणेरडं राजकारण आणि घाणेरड्या सगळ्या गोष्टींमध्ये स्वतःच्या स्वार्थापोटी या गोष्टींची निर्मिती केलेली आहे. आणि मग सगळ्यांना कमी लेखण्याचं आणि जे काही आपण मागच्या बऱ्याच दशकांमध्ये काही गोष्टी ऐकलेल्या आहेत की माणूसच माणसाला अशा प्रकारे बघतो आहे. किती किती नामुष्कीची गोष्ट आहे. हे भगवंतांनी नाही दिले. वर्णाश्रम पद्धतीमध्ये भगवंत सांगतायत की ब्राह्मण असो, क्षत्रिय असो, क्षुद्र असो, वैश्य असो, मला तो शरण जाऊ शकतो. जे काही त्याच्याकडे आहे मग त्यांनी कशा प्रकारे स्वतःचं विहित कर्म करायचं आहे आणि तो मला शरण जाऊ शकतो. भगवंतांकडे कोणाचाच भेदभाव नाहीये, कोणासाठी नाही. स्त्री असो, पुरुष असो, क्षुद्र असो, वैश्य असो, कोणीही असो. भगवंतांनी सगळ्यांना स्वीकारलेलं आहे. आणि म्हणूनच मग जेव्हा आपण म्हणतो की भगवंतांच्या संतुष्टीकरता जेव्हा ते कर्म केलं जातं तेव्हा ते भगवंतांशी जोडलं जातं. अप्रत्यक्षपणे श्रीकृष्णांनी सांगितल्याप्रमाणे कार्य करण्याचा सल्ला अर्जुनाला देण्यात आलेला आहे. की अशा प्रकारे भगवंतांनी अर्जुनाला सांगितलंय तू तुझं विहित कर्म अशा प्रकारे करायचं आहे. क्षत्रिय आहे जो वर्णाश्रमाशी जोडला गेलेला आहे. क्षत्रिय म्हणून तुझं कर्तव्य करणं हे तुझं विहित कर्म आहे. दूरेण ह्यवरं कर्म बुद्धियोगान् धनंजय बुद्धौ शरणमन्विच्छ कृपणः फलहेतवः. हरे कृष्ण. कोणाला इतरांना वाचायची इच्छा आहे का? मृणालिनी माताजी, वनिता माताजी. वाचू का माताजी? वाचा ना. कोण वाचतंय? वनिता. बोला माताजी. वनिता माताजी वाचा. हे धनंजया तुमचा आवाज थोडा लो आहे माताजी. हॅलो, आता येतोय का आवाज? थोडा अजून मोठा लागेल. हे धनंजया भक्तिमय सेवेद्वारे सर्व निंद अशा कर्मांना दूर सार आणि त्या भावनेमध्येच भगवंतांना शरण जा. जे आपल्या कर्मफलांचा उपभोग घेऊ इच्छितात ते कृपणच आहेत. तात्पर्य, आपण भगवंताचे नित्य सेवक आहोत. या आपल्या मूळ स्वरूपाला ज्याने वस्तुतः जाणले आहे तो कृष्ण भावना भावित कर्माव्यतिरिक्त इतर सर्व कर्मांचा त्याग करतो. पूर्वीच वर्णन केल्याप्रमाणे बुद्धियोग म्हणजे भगवंताची दिव्य प्रेममयी सेवा होय. अशी भक्तिपूर्ण प्रेममयी सेवा म्हणजे आत्म्याचा कर्म करण्याचा योग्य मार्ग आहे. केवळ कृपण लोकच आपल्या कर्मफलाचा उपभोग घेण्याची इच्छा करतात, पण त्यामुळे ते भवबंधनात अधिकच गुंतत जातात. कृष्ण भावनेमध्ये केलेल्या कर्माव्यतिरिक्त इतर सर्व कर्मे ही निंद्य अशी कर्मेच आहेत. कारण अशा कर्मांमुळे मनुष्य पुन्हा पुन्हा जन्म मृत्यूच्या चक्राला बांधला जातो. म्हणून एखाद्याने स्वतः कर्माचे कारण बनण्याची कधीच इच्छा करू नये. सर्व काही कृष्ण भावनेमध्ये म्हणजेच श्रीकृष्णांच्या संतुष्टीसाठी केले पाहिजे. कृपण व्यक्तीला सुदैवाने किंवा कठीण परिश्रमाने प्राप्त केलेल्या संपत्तीचा योग्य उपयोग कसा करावा याचे ज्ञान नसते. मनुष्याने आपली संपूर्ण शक्ती कृष्ण भावना भावित कर्म करण्यात खर्ची घातली पाहिजे आणि त्यामुळेच त्याला आपले जीवन यशस्वी करता येईल. कृपण व्यक्तीप्रमाणेच दुर्दैवी लोकही आपल्या मानवी शक्तीचा भगवत सेवेमध्ये उपयोग करीत नाहीत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. पुन्हा तेच साधारण आहे. म्हणजे आपण जे आधी चर्चा केलेली आहे की कशा प्रकारे कर्म बांधतंय, कर्म कशा प्रकारे या गोष्टींना तुम्हाला त्या मृत्यू लोकामध्ये बांधून ठेवतंय. आणि कृपण व्यक्ती म्हणजे कृपण व्यक्तीचं इथे डेफिनेशन सांगितलेलं आहे की कृपण व्यक्ती ही
सुदैवाने किंवा कठीण परिश्रमाने प्राप्त केलेल्या संपत्तीचा योग्य कसा उपयोग करावा, कारण ही व्यक्ती कुठेतरी कर्माशी बांधली जाते, कारण त्या कर्माच्या फळांची अपेक्षा करते. त्यामुळे तिची भावना, त्या कृपण व्यक्तीची भावना त्या सगळ्या फळांची आसक्ती घेणं आहे. त्या फळांची आसक्ती घेण्याबरोबरच त्या कर्माचे भोगही भोगायचे आहे. तर अशा प्रकारे ही व्यक्ती योग्य प्रकारे कसं आहे ना, की आपण जेव्हा म्हणतो, की हे माझ्यासाठी मला करायचं आहे. तुम्ही हे आपण स्वतः अनुभवाने आपण याची प्रचिती घेऊ शकतो. जेव्हा जी गोष्ट आपण अहंकाराने एखादी गोष्टीचा जेव्हा अहंकार चढतो ना तो अहंकार कुठल्या टोकाला नेऊ शकतो याची प्रचिती आपल्याला येऊ शकते. जसं मी मगाशी म्हटलं, एखादी गोष्टीची आसक्ती असणं, तो मोह कशा प्रकारे वासनेत रूपांतर करतो, तसा हा अहंकार कशा प्रकारे बुद्धीचा नाश आणि आपल्याला भ्रमामध्ये टाकू शकतो. कारण तो खोटा अहंकार जेव्हा जपला जातो ना, तेव्हा ती गोष्ट कुठेतरी त्या पतन करण्याच्याच अवस्थेमध्ये मोडली जाते. कारण कशा प्रकारे हा अहंकार मनुष्याला त्या कुठेतरी वरती नेलेला असतो आणि म्हणून आपण म्हणतो ना, की जमिनीवर पाय रोवून खूप गरजेचं आहे. कारण हवेत एकदा आणि स्वतःला एकदा त्या मीपणाचा अहंकार जर स्वतःमध्ये इतका भिनला, तर मग कठीण असतं सगळं. मग सगळे आजूबाजूची लोकं आणि त्याकडे बघण्याचा अप्रोच आणि सगळ्याच गोष्टींमध्ये बदल झालेला आपण जाणवतो आणि मग ते खूप दुर्दैवी होऊन बसतं. पण हीच गोष्ट जेव्हा जेव्हा एका ग्रॅटिट्यूड आणि कृतज्ञतेने, अहो, आपण तेवढे आध्यात्मिक आहोत. पुन्हा गेल्या ह्याच्यामध्ये सुद्धा आपण याची चर्चा केलेली आहे. भगवद्गीता भगवंतांनी आपल्याजवळ दिली आहे, कारण निश्चित आपण तेवढे बुद्धिमान आहोत. भगवंतांनी मनुष्याचा बुद्धी जी आहे, मनुष्याला असलेली बुद्धी ही इतर प्राण्यांपेक्षा म्हणून तर निराळी आहे आणि म्हणूनच मनुष्य हा बुद्धिमान आहे, इंटेलिजन्स आहे. हा जो इंटेलिजन्स आहे तोच मनुष्याला इतर प्राण्यांपासून वेगळा करतो. कुठेतरी वैशिष्ट्य आहे ते मनुष्याचं. पण तो इंटेलिजन्स कुठे वाया जातोय हो? कुठेतरी अहंकारामध्ये जातोय आणि कुठेतरी काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर, अहंकार सगळा. खोटा अहंकार कशाप्रकारे मग मिळाली नाही एखादी गोष्ट की चिड करायची. मग तो क्रोध कुठेतरी त्या वासनेचा क्रोध कुठेतरी इतक्या टोकाला जाऊ शकतो, की मनुष्य काहीही करायला पुढे-मागे बघत नाही. याच्या प्रचिती सुद्धा आपण बघितल्या आहेत आणि म्हणूनच हा अहंकार किती वाईट आहे, याची आपण निश्चितच चाड घेऊ शकतो आणि याचे हे जाणू शकतो आणि म्हणूनच मनुष्याने आपली संपूर्ण शक्ती कृष्ण भावना, भाविक कर्म करण्यातच खर्ची घातली पाहिजे. तिथे ती कृतज्ञतेची भावना ही अत्यंत महत्वाची आहे. आणि ही कृतज्ञतेची भावना जर मनामध्ये जपली, तर कृष्ण भावनेमध्ये निश्चित मग मनुष्याला कुठल्याही फळांची अपेक्षा न करता आपोआपच त्याचा लाभ घेता येतो. हे भगवंतांनी पुढेही सांगितलंय. मग कुठल्याही गोष्टीची बाइंडिंग राहत नाही. कुठल्याही गोष्ट त्याचं औपचारिकता त्याच्यामध्ये राहत नाही. अगदी सहज त्या गोष्टी केल्या जातात आणि त्याच्या फळांपासूनही मनुष्य वंचित राहत नाही. म्हणून तुम्ही जे विचारलत माताजींनी मगाशी, की याही प्रपंचामध्ये तुम्ही योग्य प्रकारे एक शांतमय असं आणि पीसफुल लाईफ जगू शकता, जेव्हा तुम्ही कृतज्ञता मनामध्ये बाळगाल. ही एक अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. आणि म्हणूनच ती हळू-हळू हो, कुठेतरी ते रोपटं आहे. त्या रोपट्याला हळू-हळू खत-पाणी घातल्यावर ते रोपटं वाढणार आहे. आणि म्हणूनच जसं म्हटलंय, की चैतन्य चरितामृतामध्ये म्हटलेलं आहे, वेल आहे ही. हे भक्तीचं वेल आहे हो, ही भक्तीची वेल आहे. आणि त्या भक्तीच्या वेलाला खत-पाणी घालत जायचं आहे. ते कशाने? तर सेवाभावाने, चॅन्टिंगने, नामस्मरण आणि भगवंतांची सेवा यानेच आपल्याला ते वाढीस लावायचं आहे. बुद्धिर्युक्तो जहातीह उभे सुकृत दुष्कृते तस्माद्योगाय युज्यस्व योगः कर्मसु कौशलम. हरे कृष्णा. पुष्पलता माताजी, मृणालिनी माताजी, कोणाला व्हॉलेंटिअरिंग करायचं आहे का? कोणाला इच्छा आहे वाचण्याची? माताजी येस, वाचा. माताजी वाचा मृणालिनी माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. भक्तिपूर्ण सेवेमध्ये संलग्न झालेला मनुष्य या जन्मात सुद्धा चांगल्या आणि वाईट कर्मांपासून मुक्त होतो. म्हणून योगयुक्त होण्याचा प्रयत्न कर, कारण योग हेच सर्व कर्मातीत कौशल्य आहे. तात्पर्य: अति प्राचीन काळापासून प्रत्येक जीवात्म्याने आपल्या चांगल्या आणि वाईट कर्माच्या विविध फलांचा संचय केला आहे. म्हणून तो आपल्या मूळ वैधानिक स्वरूप स्वरूप परिस्थितीपासून सतत अनभिज्ञ राहिला आहे. मनुष्याचे अज्ञान भगवद्गीतेतील उपदेशाद्वारे दूर होऊ शकते.
भगवद्गीता मनुष्याला सर्व परिस्थितीत भगवान श्रीकृष्णांना शरण जाण्यास आणि जन्मजन्मांतरापासून संचित झालेल्या क्रिया आणि प्रतिक्रियांच्या चक्रात बळी पडण्यापासून वाचवण्यास शिकवते. म्हणून अर्जुनाला कृष्ण भावनेमध्ये कर्म करण्याचा सल्ला देण्यात आला आहे. कारण कृष्ण भावना ही शुद्धीकरण करण्याची प्रतिक्रिया आहे. हरे प्रक्रिया. कृष्ण. हरे कृष्ण हरे कृष्ण. ही शुद्धीकरणाची प्रक्रिया आहे हो. आपला हा जो मलिन आत्मा आहे ना, कारण हा आत्मा कंटॅमिनेट हा कशाने इम्प्युअर होतोय? या प्रकृतीमध्ये येऊन. कारण हा कुठेतरी इतका त्या या सगळ्यामध्ये षड्रिपूंमध्ये अडकलेला आहे आणि एन्टँगल होतोय, बांधला जातोय. हा आत्मा कशाशी बांधला जातोय? तर ह्या 3 गुणांच्या प्रभावानुसार तो कार्य करतोच आहे, पण तो षड्रिपूंमुळे त्या मटेरियल म्हणजे त्या कुठेतरी त्या भौतिकतेमध्ये बांधला जातोय पूर्णपणे. आणि म्हणूनच ही कृष्ण भावना जी आहे ना, ही कृष्ण भावना ती सगळी धूळ म्हणजे चैतन्य चरितामृतामध्ये पुन्हा सांगितलेलं आहे की चेतो दर्पण मार्जनम, की ती जे आरशावर लागलेली धूळ जी असते ना, त्याप्रमाणे त्या आत्म्यावरची ती धूळ आणि तो आत्मा मलिन झालेला आहे, त्या आत्म्याला स्वच्छ करायचंय. मग निर्माच्या पावडरनी घासून होणार आहे, तर तेच नामस्मरण आहे हो. आणि या नामस्मरणाने त्याला शुद्ध करायचंय. जे काही तो या प्रकृतीत येऊन त्याच्यामध्ये जी अशुद्धता झालेली आहे, कंटॅमिनेशन झालेलं आहे, इम्प्युरिटी झालेली आहे, त्याला प्युअर करायचंय, त्याला शुद्धीकरणाच्या त्या प्रक्रियेमध्ये घालायचं आणि शुद्धीकरणाची प्रक्रिया म्हणजेच कृष्ण भावना आहे. सर्व कृष्णार्पण. अहो भगवंताला काळजी आहे हो. म्हणून प्रत्येक वेळी पुढे जाऊन प्रत्येक श्लोकामध्ये आहे की भक्त भगवंतांसाठी भक्त वत्सल आहे तो भगवंत. त्या प्रल्हाद महाराजांसाठी भगवंत आले, सगळ्या खांबांमध्ये असू शकले असते हो भगवंत, पण का त्याच खांबामध्ये आले हो भगवंत? कारण भक्तासाठी आले हो. भक्ताचं रक्षण करायला आले. प्रल्हाद महाराजांनी सांगितलं तर नारायणाने विचारलं या खांबात आहे का? तिथे आधीपासूनच नव्हते भगवंत हो. आणि नरसिंहाच्या रूपातच का आले? कारण ब्रह्माचा वर होता ना हिरण्यकश्यपूला, की सकाळ संध्याकाळ नाही, रात्र नाही, घरात नाही, बाहेर नाही, अशा सगळ्या गोष्टीशी बरोबर बरोबर भगवंतानी सोल्युशन काढून नरसिंहाचा अवतार घेतलेला आहे. मनुष्य नाही, प्राणी नाही, नरसिंह आहे. आणि म्हणून अशा प्रकारे बघा आणि त्याच खांबामधून प्रकट झालेले आहेत, कारण त्या भक्तासाठी प्रकट झालेत हो. प्रल्हादासाठी प्रकट झाले आहेत. इथे भगवंतांचं जे भक्तासाठीच त्या भीष्मांना भगवंतांनी ते रूप दाखवलं, चक्र हातात घेतलं, कोणासाठी? भक्तासाठी. आणि म्हणून भक्त भगवंतांना म्हणजे भक्त भगवंतांसाठी विशेष आहे हो. योगक्षेमम वहाम्य. म्हणून भक्ताच्या रक्षणासाठी भगवंत कायम आहे. म्हणून ते जे 4थ्या श्लोकात आहे त्याच्यापैकी एक तेच की परित्राणाय साधूना विनाशायच परित्राणाय साधूना विनाशायच दुष्कृता धर्मसंस्था. परित्राण म्हणजे त्या भक्ताचं रक्षण करण्यासाठी. विनाश तर करायचा आहे दुष्कृतांचा. एक सेकंद द्या मला. तर अशा प्रकारे भगवद्गीतेतील उपदेशांद्वारे मनुष्याचं अज्ञान बघा भगवद्गीता तेच सांगते. भगवद्गीतेचा उपदेश हा तुम्हाला प्रपंचातील प्रत्येक गोष्टींना तुम्ही त्याचं काय म्हणतात ना त्याची जोडले जाऊ शकता. म्हणजे त्या गोष्टीला तुम्ही निश्चितच की इतकं साधर्म्य आहे आणि इतक्या म्हणजे प्रपंचातल्या कितीतरी गोष्टी जसं तुम्ही आता विचारता आहात की साध्या-साध्या गोष्टींमध्ये भगवंतांनी अगदी काय म्हणतात प्रॅक्टिकल ज्ञान दिलेलं आहे. आणि म्हणूनच सगळ्या भगवद्गीता मनुष्याला सगळ्या परिस्थितीत भगवान श्रीकृष्णांना शरण जाण्यास. कारण कसं आहे ना, ते ग्रॅटिट्यूड मनामध्ये जर आणलं नाही ना, तर तो अहंभाव वाढतच राहतो हो. त्या अहंभावाला कुठेच मर्यादा नाही येत. पण त्याला कुठेतरी मर्यादा करण्यासाठी भगवंत तेच सांगताय, "मन्मना भव मद्भक्तो मद्याजीमा नमस्कुरु." आणि म्हणूनच एक भगवंतांना हात जोडून नमस्कार केले. 2 हात, तिसरं मस्तक. हां, हां. सॉरी. तर अशा प्रकारे मनुष्याने भगवंतांना शरण जाण्यास आणि जन्मजन्मांतरापासून संचित झालेल्या क्रिया आणि प्रतिक्रियांच्या चक्रात बळी पडण्यापासून वाचवण्यास शिकवते. कारण कुठेतरी जसं म्हटलं तुम्हाला की या कर्माची बंधनं तर तुम्हाला बांधूनच ठेवतील. पण नुसतंच या कर्माचं नाही हो, तुमच्या पूर्वजन्माचं, तुमच्या आधीच्याही जन्मांचं संचित असेल काही,
पूर्वसंचित जसं असतं तसं प्रारब्ध असतं आणि मग ते तुम्हाला पुढे आता आपल्याला जेव्हा नेक्टर ऑफ म्हणजे उपदेशामृत आहे आणि जेव्हा आपण भक्ती रसामृत सिंधू तेव्हा त्याच्यामध्ये आहे की कुटम बिलम बीजम फलम, मग की जी कर्म जी काही पापकर्म केली आहेत त्याची बीज अजून ते बीज स्वरूपामध्ये आहे, पण ते जसं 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 ते काय म्हणतो ना त्याला बीज स्वरूपामधलं जसं जसं पुढे पुढे वाढत राहील ते, तर त्याचे सुद्धा भोग भोगायचे आहेत. अशा प्रकारे जे काही भोग भोगले जातात ते आधीच्या जन्मांचे सुद्धा असतात. म्हणून आपण म्हणतो ना की या जन्मामध्ये एखादी मनुष्य सगळं चांगलं करतोय पण याचं काय एवढं वाईट होतंय, काय याला सगळं भोगायला लागतंय, त्याचं कारण ते आहे. कारण हे पूर्वजन्मीचे भोग आहेत, आधीच्या जन्मातल्या काही. पण हेच भगवंत सांगतायत की ही जी प्रक्रिया आहे ना भगवत प्रक्रिया, खूप खूप रेअरली आपण निवडले जातो भगवंतांकडून. खूप सुदैवाने आपण भगवंतांकडून निवडले जातो की आपण या मार्गावरती येतोय. आणि म्हणून भगवंतांनाच काळजी आहे हो आपली. कारण या सगळ्या पुन्हा त्या चक्रामध्ये अडकायचं नसेल, क्रिया प्रतिक्रियांच्या आणि कर्माच्या बंधनात अडकायचं नसेल आणि कुठेतरी वैकुंठाला वास करायचा असेल आणि त्या कृष्णाच्या धामापर्यंत पोहोचायचं असेल, अनेक जन्म भले घ्यायला लागतील, पण त्या मनुष्य जन्मामध्ये निदान आपण या मार्गावर तरी आलो आहोत, ही आपले हे सुदैवी आहोत आपण. आणि म्हणून ही कृष्ण भावनेमध्ये आपण आलेलो आहोत. ही जी शुद्धीकरणाची प्रक्रिया निदान आपल्याला समजती, पण ती समजल्यावर ते आचरणात आणणं. म्हणून भगवद्गीता भले भरपूर शिकाल हो, मला 700 श्लोक माझे मुखोद्गत आहेत किंवा मला असं येतंय, मी एवढे वर्ष शिकतो, पण भगवद्गीता जगताय किती हे खूप महत्वाचं आहे. मला असं वाटतं तो प्रश्न प्रत्येकाने म्हणजे मी खरंच प्रामाणिकपणे माझा प्रयत्न असतो की रोज स्वतःला हा प्रश्न विचारावा की भगवद्गीता शिकतेयस, भगवंतांच्या कृपेने आपल्याला शिकवण्याची ही संधी मिळालेली आहे, पण आपण जगतोय किती भगवद्गीता, हे मला वाटतं जास्त महत्वाचं आहे. आणि ते आपण प्रत्येकाने स्वतःला पडताळून बघायचंय. आणि म्हणून ही जी भावना आहे ही मनामध्ये रुजणं खूप महत्वाचं आहे. अहो त्या प्रभुपादांनी काय कष्ट नाही केले प्रत्येकाच्या मनामध्ये रुजवण्यासाठी. प्रत्येकाच्या मनामध्ये बघा, आज आपल्या आपल्या गुरूंचं जे गुरूंची आज्ञा शिरसावंत मानून इथे नाही हो, फक्त भारतामध्ये नाही तर तिकडे 70व्या वर्षी प्रभुपाद कुठे गेले, तर फॉरेन कंट्रीमध्ये गेले हो. तिथे कोण नव्हतं आणायला, कोणी वेलकमिंग करायला नव्हतं. पण गुरूंची आज्ञा होती की तू फक्त भारतामध्ये नाही तर तुला अख्ख्या ग्लोबली तुला परदेशामध्ये जाऊन सुद्धा हे कार्य करायचंय. आणि त्या एका आज्ञेपोटी आणि कृष्ण भावना मनामध्ये होती. ₹40 होते हो अवघे खिशामध्ये. जवळ ₹40 होते आणि भागवताचे स्कंद होते. तेवढ्या ह्याच्यावरती गेलेले आहेत. खूप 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 सहन करायला लागलं. काय काय नाही सहन करायला लागलं. 2 हार्ट अटॅक येऊन गेले प्रभुपादांना त्या 15 दिवसाच्या प्रवासामध्ये. आणि तिसरा आला असता तर प्रभुपाद म्हणालेले की झालं माझं संपलंय आता प्रवास. पण ती काळजी त्या भगवंतांना होती. आणि त्या सगळ्यातनं पार पडून त्यानंतरही प्रभुपादांनी कितीतरी हा जो कृष्ण भावना भावित संघटना निर्माण केली आणि ही संघटना आज पुढे कार्य करते. इच्छा आहे तिथे मार्ग आहे. पण म्हणजे प्रयत्न केला पाहिजे की आपण आपल्याबरोबर अजून 5 जणांना या भावनेमध्ये आणण्याचा प्रयत्न करूया. हे मनातली भावना आहे आणि ही भावना प्रत्येकापर्यंत पोहोचवणं हे खूप महत्वाची गोष्ट आहे. कर्मजं बुद्धियुक्ता हि फलं त्यक्त्वा मनीषिणः जन्मबंध विनिर्मुक्तः पदं गच्छन्त्यनामयम्. हरे कृष्ण. कोणाला वाचायचं आहे अजून? पुष्पलता माताजी, अजून बाकी कोण आहे? इच्छा आहे कोणाची वाचायची? आज बरेच कमी जण आलेत मला वाटतं. हो. आज हा. माताजी वाचू मी? हो हो नक्की वाचा ना. हरे कृष्ण. याप्रमाणे भगवंतांच्या भक्तिपूर्ण सेवेमध्ये संलग्न होऊन महान ऋषीमुनी अथवा भक्तगण भौतिक जगातील कर्मफलातून मुक्त होतात. अशा रीतीने ते जन्ममृत्यूच्या चक्रातून मुक्त होतात आणि सर्व दुःखांच्या पलीकडील स्थानांची भगवत धामाची प्राप्ती करतात. तात्पर्य: भौतिक क्लेश नसलेल्या ठिकाणी मुक्त जीव वास करतात. श्रीमद भागवत 10.14.58 सांगते की, माताजी श्लोक नाही वाचते. ठीक आहे. समाश्रिता ये पदपल्लवम महत्पदम पुण्य यशो मुरारेः भवाम भवाम विभुर्वत्स पदम परम पदम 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 यत् पिबताम न तेषाम. हरे कृष्ण माताजी वाचा.
जो परमेश्वर व्यक्त सृष्टीचा आश्रय आहे आणि जो मुकुंद म्हणजेच मुक्तिदाता म्हणून प्रसिद्ध आहे, त्या भगवंतांच्या चरणकमल रूपी नावेचा ज्याने आश्रय ग्रहण केला आहे, त्याला ह्या भवसागर वासरांच्या खुरांच्या ठशात मावणाऱ्या पाण्यासमान वाटतो. ज्या ठिकाणी पदोपदी संकटे आहेत, असे ठिकाण प्राप्त करणे हे त्याचे ध्येय नसून परम किंवा भौतिक क्लेशविरहित स्थान किंवा वैकुंठ प्राप्ती हेच त्यांचे ध्येय असते. अज्ञानवश मनुष्य जाणत नाही की भौतिक जग हे पदोपदी संकटांनी भरलेले आहे व अत्यंत क्लेशदायक आहे. केवळ अज्ञानामुळेच अल्पबुद्धी लोक हे सकाम कर्मे करून परिस्थितीशी जुळवून घेण्याचा प्रयत्न करतात, कारण त्यांना वाटते की त्यापासून प्राप्त होणाऱ्या फलामुळे ते सुखी होतील. विश्वामध्ये कुठेही आणि कोणत्याही प्रकारचे शरीर क्लेशविरहित जीवन देऊच शकत नाही, हे त्यांना माहीत नसते. जन्म, मृत्यू, जरा आणि व्याधी ही जीवनाची दुःखे भौतिक जगतात सर्वत्र आढळतात. परंतु भगवंतांचा सनातन सेवक म्हणून जो स्वतःचे स्वरूप जाणतो आणि याप्रमाणे भगवंताच्याही स्वरूपाचे ज्याला ज्ञान होते, तो स्वतःला पुरुषोत्तम श्री भगवंताच्या दिव्य प्रेममयी सेवेत संलग्न करतो. यामुळे स्वाभाविकच तो भौतिक क्लेशदायी जीवन आणि काळ व मृत्यू यांच्या यत्किंचितही प्रभाव नसलेल्या वैकुंठ लोकात प्रवेश करण्यास पात्र बनतो. स्वतःची मूळ स्वरूप स्थिती जाणणे म्हणजेच भगवंतांचे दिव्य स्वरूपही जाणणे होय. जो चुकीचे जाणतो की आत्म्याचे आणि भगवंतांचे स्वरूप हे एकाच स्तरावरचे आहे, तो अंधकारात आहे असे जाणावे आणि यामुळेच तो भगवंतांच्या भक्तिपूर्ण सेवेमध्ये संलग्न होऊ शकत नाही. असा मनुष्य स्वतःच भगवंत बनतो आणि या प्रकारे जन्म मृत्यूच्या चक्रात पडण्याचा मार्ग स्वतःच मोकळा करतो. तथापि जो जाणतो की भगवंताची सेवा करणे ही आपली स्वरूप स्थिती आहे, तो स्वतःला भगवंताच्या सेवेमध्ये संलग्न करतो आणि तात्काळ वैकुंठ लोकात प्रवेश करण्यास पात्र होतो. भगवंताची सेवा म्हणून केलेले कर्म म्हणजेच कर्मयोग आणि बुद्धियोग होय, किंवा स्पष्ट शब्दात सांगावयाचे तर हीच भगवत भक्ती होय. हरे कृष्ण माताजी. तर ही भगवत भक्ती म्हणून पुन्हा त्या कर्माविषयी सांगितलं की जेव्हा तुम्ही कर्म बंधनातून मुक्त व्हायचं असेल आणि या जन्म मृत्यूच्या चक्रामध्ये पुन्हा अडकायचं नसेल, तर ते ज्ञान महत्वाचं आहे. शेवटी नॉलेज एनलाइटन्स यू. हे जे काही आपण ज्ञान भगवद्गीतेतून घेतो आहे, त्या ज्ञानाची पूर्णपणे कधी परिपूर्तता होईल, जेव्हा आपण ते आचरणात त्या ज्ञानाला पूर्णपणे जाणून आपण आत्मसात करणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच मग त्या ज्ञानाला जाणायचे म्हणजे काय, की भगवंतांना जाणायचे. प्रत्यक्ष भगवद्गीता ही भगवंतांनी सांगितले. पुढे जाऊन जेव्हा भागवत आपण जाणू, मग भागवताचे 12 स्कंद तुम्हाला भगवंतांची स्तुती सांगतात. तो प्रत्यक्ष भगवंत भागवतात प्रत्यक्ष वेदांनी जे वेदव्यासांनी जे लिहिलेलं आहे भागवत, की नारद मुनींनी त्यांना सांगितलं की आधी फक्त आपण जे म्हणतो ना की काम मोक्ष आणि या सगळ्या विषयी त्यांनी लिहिलेलं होतं, की अर्थ काम मोक्ष हे सगळे फक्त गोष्टी होत्या. परंतु कुठेतरी मनामध्ये त्यांना पूर्णपणे समाधान झालेलं नव्हतं आपण काय लिहितोय. आणि म्हणून धर्म अर्थ काम मोक्ष इतक्याच गोष्टींविषयी त्याच्यामध्ये चर्चा केलेली होती. परंतु पुढे जाऊन मग जेव्हा नारद मुनींनी सल्ला दिलेला आहे आणि प्रत्यक्ष भगवंतांविषयी तुम्ही आणि मग भगवंतांचं पूर्ण वर्णन आणि मग जे स्कंद आपल्याला पूर्ण ज्ञान देतात त्या भागवतामध्ये, ते निश्चितच आपल्याला त्या म्हणजे प्रत्येकाने प्रत्येक जन्मी त्या जन्मामध्ये भगवद्गीता वाचणं हे किती गरजेचं आहे. कारण हे अतिशय महात्म्य याचं थोर आहे आणि हे इतकी महती देणारे आणि हे ग्रंथ याची महती अतिशय थोर आहे. कारण या वेदांमधून या स्क्रिप्चर्स म्हणून प्रभुपाद म्हणतात खूप काही वाचू नका हो. हा ग्रंथ वाचलाय, तो ग्रंथ वाचलाय, ज्ञानेश्वरी वाचलीय, मनाचे श्लोक वाचले, सगळं एक आहे. सगळ्याची शेवटी तुम्हाला कन्सेप्ट काय आहे, तुम्हाला भगवद्गीता. प्रत्यक्ष भगवंतांनी जे ज्ञान जशी आहे तशी तुमच्यापर्यंत प्रभुपादांनी पोहोचवली आहे. कारण ती पूर्णपणे त्या गुरु परंपरेतून आलेलं ज्ञान आहे. प्रत्यक्ष भगवंतांनी अर्जुनाला जे 45 मिनिटं कुरुक्षेत्रावर दिलं, असं ज्ञान भगवंतांनी या संघर्षमयी जीवनामध्ये कसं जगायचंय जीवन
हे तुम्हाला भगवद्गीता शिकवणार आहे ना. आणि म्हणून हे जाणणं किती गरजेचं आहे. म्हणून अगदी असंख्य पुस्तकं वाचून मग ती काहीच डोक्यात न शिरता त्याचं काहीच आचरणात आणि आणायचं त्यापेक्षा एकावर फोकस करावं आणि जाणून घ्यायचा प्रयत्न करा, आत्मसात करा. आणि म्हणून ते ज्ञान महत्वाचं आहे. आणि अशा प्रकारे जो हे जाणत नाही तो अज्ञानामध्ये असतो. पुन्हा तेच काही काही वर्णन केलेलं आहे. तर आपण पुढे जाऊया. यदा ते मोह कलिलम बुद्धिर्व्यक्तीत हृष्यति तदा गंतासि निर्वेदम श्रोतव्यस्य श्रुतस्य च. हरे कृष्णा. येस. कोणी लीव केलं आहे मला वाटतं. अच्छा. वनिता माताजी, पुष्पलता. आज मला वाटतं बऱ्याच जणांना जमणार नव्हतं का माहित नाही. ठीक आहे. एनिवे मी रेकॉर्डिंग टाकीनच. मृणालिनी माताजी वाचणार? कोणी वाचायची आहे हो इच्छा? हो वाचा वाचू का मी वाचा माताजी? वाचा. आपण 4:45 अच्छा. झालेत. एक 15 मिनिटांनी थांबू आपण. हो माताजी श्लोक तुम्ही वाचा. हा, श्लोक मला वाटतं वाचला माताजी. माझा श्लोक वाचून झालेला आहे. जेव्हा तुझी श्लोक मी बुद्धी. हा नाही तो मध्ये एक श्लोक हा, आहे तो ना वाचेन मी माताजी. तो वाचेन. आपण काही संदर्भ घेऊया, काही पुढे जाऊया. वाचा माताजी. अं, हरे कृष्ण. जेव्हा तुझी बुद्धी या मोहरूपी घनदाट अरण्याच्या पार होईल तेव्हा तू जे सर्व ऐकलेले आहेस आणि जे सर्व ऐकावयाचे आहे त्या सर्वांबद्दल उदासीन होशील. तात्पर्य: केवळ भगवंतांची भक्ती करून वेदातीत कर्मकांडाविषयी जे उदासीन झाले आहेत अशा महान भगवत भक्तांच्या चरित्राची पुष्कळ चांगली उदाहरणे आहेत. जेव्हा एखादा मनुष्य वास्तविकपणे श्रीकृष्ण आणि त्यांच्याशी असणारा आपला संबंध जाणतो, तेव्हा तो जरी पारंगत ब्राह्मण असला तरी तो सकाम कर्मांच्या विधीपासून स्वाभाविकपणे पूर्णपणे उदासीन होतो. भक्तांच्या परंपरेतील महान भक्त श्री श्री माधवे माधवेंद्र पुरी म्हणतात, संध्या वंदन भद्रमस्तु भवतो भोस्नान तुभ्यं नमो भो देवः पितरश्च तर्पणा विधौ नाहं क्षम्ः क्षम्यताम्. यत्र क्वापि निषद्य यादव कुलोत्तमस्य कंसद्विषः स्मारं स्मारमघं हरामि तदलं मन्ये किमन्येनम्. हरे कृष्ण. हे माझ्या त्रिसंध्या समयी प्रार्थना तुमचा जय जयकार असो. हे स्नान मी तुला वंदन करतो. हे देवतागण, हे पितृगण, मी तुम्हाला वंदन करण्यास असमर्थ असल्याबद्दल मला क्षमा करा. आता मी जेथे जेथे बसतो तेथे तेथे यदुकुळाचा महान वंशज कंसाचा वैरी श्रीकृष्ण त्याचे मी स्मरण करतो आणि यामुळे मी स्वतःला माझ्या सर्व पापमय बंधनातून मुक्त करू शकतो. मला वाटते की हेच माझ्यासाठी पुरेसे आहे. वेदांमधील संस्कार आणि धार्मिक विधी, उदाहरणार्थ दिवसातील त्रिसंध्या समयी करणाऱ्या प्रार्थना समजून घेणे, सकाळी प्रथम प्रहरी स्नान करणे, पूर्वजांना प्रणाम करणे इत्यादी गोष्टी या नवसाधकांसाठी अत्यावश्यक आहेत. परंतु जो पूर्णपणे कृष्ण भावना भावित असतो आणि भगवंताच्या दिव्य प्रेममयी सेवेमध्ये पूर्णपणे रममाण झालेला असतो, त्याने पूर्वीच सर्व पूर्णत्वाची प्राप्ती केली असल्यामुळे तो या प्रकारच्या सर्व नियामक तत्वांपासून उदासीन बनतो. जर एखाद्या भगवान श्रीकृष्णाच्या सेवेद्वारे ज्ञानाची प्राप्ती करू शकत असेल तर त्याने शास्त्रांमध्ये सांगितलेल्या विविध प्रकारचा त्याग, तपस्या किंवा यज्ञ करण्याची आवश्यकता नाही. आणि त्याचप्रमाणे वेदांचा हेतू श्रीकृष्णाची प्राप्ती हा आहे. जाणता जर एखादा केवळ कर्मकांड करण्यात मग्न झाला तर तो अशा कर्मांमध्ये व्यर्थ वेळ दवडत आहे. कृष्ण भावना भावित व्यक्ती शब्द, ब्रह्म आणि वेद आणि उपनिषदे यांच्या मर्यादा ओलांडून पलीकडे जातात. हरे कृष्ण. म्हणजे ही जी भावना करायची आहे, जसं आपण आधीच्या श्लोकामध्ये पण बघितलं की 2:46 मध्ये सुरुवातीला पण बघितलं की कशा प्रकारे नामस्मरणाचा महिमा दिलेला आहे. आणि म्हणूनच अशा प्रकारे वेदांमध्ये जिथे माधवेंद्र पुरीचे आहेत, ईश्वरपुरीचे म्हणजे हे चैतन्य महाप्रभूंच्या गुरूंचे गुरु. तर अशा प्रकारे त्यांचे जे
गुरु होते तर ते त्यांच्याविषयीची एक कथा आहे आपल्याला पुढे जेव्हा आपण महात्म्याविषयी जाणणार आहोत तेव्हा ती पण एक कथा मी तुम्हाला सांगेन माधवेंद्र पुरींची. आणि हे माधवेंद्र पुरी सांगतायत याच्यामध्ये की कशा प्रकारे मी या सगळ्याला मी कृतज्ञतेची भावना कशा प्रकारे व्यक्त करतो आहोत. आणि म्हणूनच जिथे मी बसतो तेथे तेथे यदुकुळांचा महान वंशज कंसाचा वैरी श्रीकृष्ण याचं मी जेव्हा नामस्मरण करतो तेव्हा सगळ्या पापमय बंधनातून मी स्वतःला मुक्त करतो. आणि म्हणूनच ती जी भावना आपण करतो ना ती भावना अत्यंत महत्वाची आहे. ती भावना तुम्हाला निश्चितच त्या कुठल्याही प्रकारच्या बंधनांमध्ये अडकवून ठेवणार नाही. आणि म्हणूनच एखादी कृष्ण भावना भावित व्यक्ती मग ती ब्राह्मण असो, क्षत्रिय, क्षुद्र, वैश्य किंवा कोणीही सामान्य व्यक्ती असो तेव्हा जी कृष्ण भावनेमध्ये येते तेव्हा त्याला इतर कर्मकांडांविषयी ती व्यक्ती उदासीन बनते की त्या सगळ्या गोष्टींमध्ये त्याचा विरस राहत नाही की हे आपण का स्वतःसाठी, हे मला माझ्यासाठी हवंय, माझ्यासाठी हे करायचे, माझ्यासाठी, या सगळ्या गोष्टींपासून त्याचा अप्रोचच बदलतो. आणि म्हणून जे काही करत असतो त्या गोष्टींचं महत्व, ती जी महती आहे ती महती त्याच्या लक्षात येते. आणि म्हणूनच तो इतर कर्मकांडांमध्ये जो गुंतत नाही आणि त्या कर्माच्या फरांमध्येही अडकत नाही आणि स्वतःला मुक्त करण्यामध्ये तो यशस्वी होऊ शकतो. तोच भगवत धामाच्या मार्गाला निश्चितच लागू शकतो. की हे शरीर जीर्ण झाल्यानंतर, हा देह जीर्ण झाल्यानंतर तो आत्मा हा भगवत धामाचा मार्ग तिथे मार्गस्थ होतो. श्रुतीव प्रतिपन्ना ते यदा स्थास्यति निश्चला समाधावचला बुद्धिस्तदा योगमवाप्स्यसि. येस माताजी, हरे कृष्ण. आपण एवढा अजून एक 2 श्लोक घेऊया थांबूया. वाचू माताजी? येस माताजी, हरे कृष्ण. हरे कृष्ण. जेव्हा तुझे मन वेदांच्या डौलदार अलंकारित भाषेने विचलित होणार नाही आणि जेव्हा ते आत्मसाक्षात्कारामध्ये समाधिस्थ होईल तेव्हा तुला दिव्य भावनेची प्राप्ती होईल. तात्पर्य: जो समाधिस्थ असतो त्याला कृष्ण भावनेचा पूर्ण साक्षात्कार झालेला असतो किंवा त्याला ब्रह्म, परमात्मा आणि भगवान या रूपांचा साक्षात्कार झालेला असतो. साक्षात्काराची परमोच्च सिद्धी म्हणजे आपण भगवान श्रीकृष्णांचे सनातन सेवक आहोत आणि आपले एकमात्र कर्तव्य म्हणजे कृष्ण भावनेत सर्व प्रकारची कर्म करणे हे जाणणे होय. कृष्ण भावना भावित व्यक्तीने किंवा एकनिष्ठ दृढ भगवत भक्तीने वेदांच्या अलंकारित भाषेने विचलित होऊ नये. तसेच स्वर्गलोकाची प्राप्ती करण्यासाठी त्याने सकाम कर्मे करण्यात मग्न होऊ नये. कृष्ण भावनेमध्ये मनुष्याचा संबंध प्रत्यक्ष श्रीकृष्णाशी येतो आणि त्यामुळे त्या दिव्य स्तरावरून तो श्रीकृष्णांपासून प्राप्त होणारे मार्गदर्शन जाणू शकतो. अशा कृष्ण भावना भावित कर्मामुळे मनुष्याला फळाची आणि अंतिम ज्ञानाची निश्चितपणे प्राप्ती होते. की श्रीकृष्ण किंवा त्यांचा प्रतिनिधी आध्यात्मिक गुरु यांच्या आज्ञांचे केवळ पालन करणे आवश्यक आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तशा प्रकारे म्हणून भगवंत सांगतायत की हे सगळं जेव्हा आपल्याला म्हणजे जेव्हा अर्जुनाला भगवंत सांगतायत की तू हे युद्ध करायचं आहेस, हे युद्ध तू कृष्ण भावना भावित करून करायचं आहेस. आणि म्हणूनच अशा प्रकारे त्या कर्माच्या फळात आपण जेव्हा पहिलं बघितलं की मा फलेषु कदाचन कर्मण्येव अधिकार असते मा फलेषु कदाचन. तू हे कर्म कुठल्याही फळांच्या आसक्ती विरहित कर. आणि अशा प्रकारे कर्म करणारी व्यक्ती कोण आहे? तर ही व्यक्ती म्हणजे कृष्ण भावना भावित व्यक्ती, समाधिस्थ व्यक्ती. ही व्यक्ती काय असते तर कर्मकांडामध्ये अडकत नाही. डौलदार अशा वेदांच्या म्हणजे वेदांमध्ये जरी लिहिलेलं आहे की हे म्हणजे जो कर्मकांडाचा भाग आहे की पुण्य करण्यासाठी हे करायचे अभिषेक, हे रुद्र करायचं आहे, यज्ञ करायचे, याग करायचे, सगळं केलं जायचंय, सगळं करायचं आहे. ती अलंकारिक भाषेच्या त्या आसक्तीमध्ये गुंतू नका की मग ती कुठेतरी कर्मकांडामध्ये नेत असेल तर तिथे गुंतू नका. ती कृष्ण भावनेत नेत असेल तर त्याप्रमाणे तिथे गुंतणं हे गरजेचं आहे आणि त्याप्रमाणे ते आचरणात आणणं कसं गरजेचं आहे. आणि म्हणूनच हे आत्मसाक्षात्कारी व्यक्तीच जाणू शकेल जी शारीरिक भावनेपासून दूर आहे आणि ती स्वतःला शरीर नाही आत्मा आहे. आणि म्हणूनच मग या शरीराला काय हवंय, मला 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 मला
हे सगळं देहाच्या तृप्तीसाठी केलं जातंय, इंद्रिय तृप्तीसाठी केलं जातंय, तेव्हा निश्चितच ती फक्त एक ओढ आहे, तो मोह आहे. पण जेव्हा ते आत्मसाक्षात्काराच्या भावनेमध्ये, कृष्ण सेवकाच्या भावनेमध्ये, की कृष्णाचे सेवक आहोत आणि आपली इटर्नल आपली पोझिशन काय आहे, आपली जी आध्यात्मिक स्थिती काय आहे, तर आपण भगवंतांचे सेवक आहोत. आणि म्हणूनच कृष्ण भावनेमध्ये सर्व कर्म करणे हे त्याने जाणणं हे होय. कृष्ण भावना भावित व्यक्तीने किंवा एकनिष्ठ दृढ भगवत भक्ताने वेदांच्या अलंकारिक भाषेत विचलित न होता किंवा स्वर्गलोकाची की कर्मकांडामध्ये काय होणार आहे, सकाम कर्म केलं तर स्वर्गलोक प्राप्ती होणार आहे. मग तिथेही कुठेतरी फक्त इंद्रिय तृप्ती ना, की मला हा आनंद उपभोगायचा आहे. तिथे मग सोमरसाचं पान केलं जाणार आहे, अप्सरांमध्ये अगदी अप्सरांचा उपभोग घेतला जाणार आहे. म्हणजे सगळा तो अप्सरांचं नृत्य आणि हे सगळं, की अगदी आनंदच आनंद तिथे उपभोगायचा. पण तो आनंद पण काय आहे हो? तो पण स्तिमित आहे. तो पण टेम्पररी आहे. तो पण काही काळासाठी आहे. पुन्हा जेव्हा तिथलं पुण्य क्षीण होणार आहे ना, पुन्हा त्या मृत्यूलोकामध्ये जन्म घ्यायचा. आणि म्हणूनच कृष्ण भावना भावित कर्मामुळे मनुष्याला फळाची किंवा अंतिम ज्ञानाची निश्चितपणे प्राप्ती होते. यासाठी श्रीकृष्ण किंवा त्यांचा प्रतिनिधी म्हणजेच उत्तम आध्यात्मिक गुरु यांचं मार्गदर्शन घेणे. आज अर्जुनाच्या भगवद्गीतेमध्ये भगवंतांनी अर्जुनाचं गुरु झालेले आहेत आणि त्याचप्रमाणे उत्तम आध्यात्मिक गुरु जे आहेत, जे गुरु परंपरेतून आलेले आहेत, जे भगवंतांच्या ज्ञानाचं सगळं ज्ञान देता आहेत आणि त्यांचं ज्ञानाला संपादन करता आहेत, त्याप्रमाणे आपण अशा प्रकारे अशा आज्ञांचं पालन करणं हे आवश्यक आहे. मग आता अर्जुनाला प्रश्न पडलाय, की कसा प्रश्न पडलाय बघा. आपण एवढा श्लोक घेऊया आता आणि मग त्याचं उत्तर आपण नंतर बघूया. 54 नंतर एकदम 56 का आलंय? एक मिनिट. 54 55 आहे का? एक श्लोक इथे 105 पान का नंबर काय याचा? 105 पान गेलंय. ठीक आहे, लक्षात ठेवू आपण. तर इथे अर्जुन विचारतो आहे भगवंतांना आता. अर्जुन उवाच स्थितप्रज्ञस्य का भाषा समाधिस्थस्य केशव स्थितदिः किं प्रभाषेत किमासीत व्रजेत किम. काय प्रश्न विचारतोय बघा अर्जुन. हरे कृष्ण. प्रणाली माताजी. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे कृष्ण, ज्याची भावना अशी समाधीस्थ झाली आहे, त्याची लक्षणे काय आहेत? तो कसा आणि कोणत्या भाषेत बोलतो? तो बसतो कसा आणि चालतो कसा? तात्पर्य: ज्याप्रमाणे प्रत्येक मनुष्याच्या विशिष्ट अवस्थेत त्याची लक्षणे असतात, त्याप्रमाणे तो कृष्ण भावनायुक्त असतो. त्याचेही बोलणे, चालणे, विचार करणे, वाटणे इत्यादी विशिष्ट लक्षणे असतात. ज्याप्रमाणे एखादा श्रीमंत मनुष्य हा त्याच्या लक्षणावरून श्रीमंत म्हणून ओळखला जातो, त्याप्रमाणे रोगी मनुष्य त्याच्या लक्षणांवरून रोगी म्हणून ओळखला जातो. किंवा ज्याप्रमाणे विद्वान मनुष्याची विशिष्ट लक्षणे असतात, त्याप्रमाणे दिव्य कृष्ण भावनेमध्ये असणाऱ्या मनुष्याची त्याच्या विविध कृतीत विशिष्ट अशी लक्षणे असतात. भगवद्गीतेवरून एखादा अशा मनुष्याची विशिष्ट लक्षणे जाणू शकतो. सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे कृष्ण भावनेतील मनुष्य कसा बोलतो, कारण बोलणे हा मनुष्याचा सर्वात महत्वपूर्ण गुण आहे. असे सांगितले जाते की जोपर्यंत मूर्ख हा बोलत नाही, तोपर्यंत त्याला आपण ओळखू शकत नाही. आणि निश्चितपणे उत्तम वस्त्रे परिधान केलेला मनुष्य हा जोपर्यंत बोलत नाही, तोपर्यंत त्याच्याविषयी काही जाणता येत नाही. पण ज्या क्षणी तो बोलतो, त्याच क्षणी त्याचा स्वभाव प्रकट होतो. कृष्ण भावना भावित मनुष्याचे मुख्य लक्षण म्हणजे तो केवळ श्रीकृष्णांबद्दल किंवा त्यांच्याशी संबंधित असलेल्या गोष्टींबद्दलच बोलतो. इतर लक्षणे खाली सांगितल्याप्रमाणे आपोआपच प्रकट होतात. हरे कृष्ण माताजी. त्याचं तात्पर्य आपल्याला गेलंय, तुम्ही पुस्तकातनं वाचलं त्यासाठी धन्यवाद माताजी. तर अशा प्रकारे अर्जुनाच्या मनामध्ये हा प्रश्न आलेला आहे आता. भगवंतांनी सांगितलं तर खरं की ज्यांची भावना अशी समाधिस्थ झाली आहे, तर अशा प्रकारे जे जे कोणी कृष्ण भावना भावित आहेत, जे अचल राहत आहेत किंवा कशा प्रकारे ते स्वतःला
भगवंतांचा दासानुदास अशी जी भावना त्यांच्यामध्ये येते, तर अशी व्यक्ती आहे कोण? ती बोलते कशी, चालते कशी आणि कशा प्रकारे वागते? मग अशा व्यक्तीविषयी अर्जुनाला प्रश्न पडलाय, की ती व्यक्ती कशा प्रकारे मिळू शकेल किंवा कुठे शोधायची ती व्यक्ती, कशी प्रकारे ती जाणायची व्यक्ती. आणि मग भगवंत सांगतायत, की ही कृष्ण भावना भावित व्यक्ती आहे. कारण मग या मनुष्याचा बोलण्याचा स्वभाव, मग मग आपण म्हणतो ना, की मूर्खाने तोंड उघडल्याशिवाय आपल्याला कळत नाही हा किती मूर्ख आहे ते. कारण मग तोपर्यंत आपल्याला कळतच नाही हा मनुष्य कसा आहे. पण जेव्हा तो एखादी गोष्ट बोलतो आणि त्याचं जेव्हा ज्ञान पाजळतो, तेव्हा आपल्याला ते निश्चित लक्षात येतं. म्हणजे ज्ञान जे काही बोलतो तो, त्यावरनं आपण तसं करू. म्हणून मूर्ख मनुष्याने तोंड उघडल्याशिवाय आपल्याला ते नक्कीच कळत नाही. त्याप्रमाणेच मग एखाद्या लक्षणावरून, जसं श्रीमंत आहे, गरीब आहे, हे लक्षणांवरून ओळखलं जातं. तसं भगवद्गीतेतून एखाद्या अशा मनुष्याची विशिष्ट लक्षणे जाणू शकतो. सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे कृष्ण भावनेतील मनुष्य कसा बोलतो, की ते आपल्याला अर्जुन विचारतो आहे. आणि कृष्ण भावना भावित मनुष्याचं मुख्य लक्षण म्हणजे तो केवळ श्रीकृष्णांबद्दल किंवा त्यांच्याशी संबंधित असलेल्या गोष्टींबद्दलच बोलतो. इतर लक्षणे आता खाली दिल्याप्रमाणे आपोआप प्रकट होतात. तर अशा प्रकारे ही जी व्यक्ती आहे, ही कृष्ण भावनेमध्ये पूर्णपणे स्थित झालेली असते आणि ती भगवंतांविषयी, भगवत भक्तीविषयी ज्ञान देत असते. अशा व्यक्तीविषयी आपण पुढच्या ह्याच्यामध्ये जाणूया. तर आपण इथेच थांबूया. 5 वाजलेले आहेत. शेअरिंग थांबवते, रेकॉर्डिंग थांबवते. तर मला वाटतं आज बरीच कमी जण होती, पण मी रेकॉर्डिंग शेअर करेनच.